एकदा जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. माननीय महानगर आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी साहेब यांना विनंती करतो त्यांनी कृपया व्यासपीठावरती आसनस्थ व्हावं. त्याचप्रमाणे लोकसत्ताचे सन्माननीय संपादक गिरीश कुबेर सरांसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांकडून अपेक्षित आहेत. आणि सरांची परवानगी असेल तर सुरू करतो. नमस्कार, सुस्वागतम. सारस्वत बँक प्रस्तुत लोकसत्ता शहरभानमध्ये उपस्थित मान्यवरांचं लोकसत्ताच्या वतीने मी कुणाल रेगे सुसंवादक लोकसत्ता वृत्तपत्र समूहाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. या उपक्रमाचे सहप्रायोजक आहेत वीणा वर्ल्ड, हिरा नंदानी. एकदा जोरदार टाळ्या यांच्यासाठी झाल्या पाहिजे. हे सगळे प्रायोजक आपल्या सोबत असतात म्हणून हा असा जो उपक्रम आहे तो करणं सहज शक्य होतं. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या म्हणजे एमएमआरडीच्या माध्यमातून महानगरांचे म्हणजे अर्थात मुंबई आहे, ठाणे आहे, नवी मुंबईच्या विकासाचं नियोजन केलं जाते याची आपल्याला कल्पना आहे. आता या महानगरांसाठी नियोजन नेमकं काय आहे, कशा प्रकारे महानगरांचा विकास हा साधला जातो किंवा यासाठी कोणते प्रकल्प नेमके राबवले जात आहेत, या प्रकल्पांमुळे महानगरांचा कायापालट जो होणार आहे तो कसा होणार आहे, असे खरं तर अनेक प्रश्न तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहेत आणि त्याची उकल जी आहे ती आज लोकसत्ता शहरभानमधून आपल्याला होणार आहे. आणि त्यासाठी माननीय महानगर आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी साहेब आलेत. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. आणि ते स्वतः प्रत्यक्ष आपल्याशी संवाद साधणार आहेत. तेव्हा या सगळ्याची सुरुवात आपण औपचारिकतेने करूया. माननीय आयुक्तांच्या स्वागताने आपण ह्या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत आणि त्यासाठी सारस्वत बँकेच्या वतीने सर्वप्रथम शिल्पा मुळगावकर मॅडम यांना विनंती करतो त्यांनी कृपया व्यासपीठावरती यावं. मी शिल्पा मुळगावकर मॅडम यांना विनंती करतो त्यांनी महानगर आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी साहेब यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. यानंतर वीणा वर्ल्डच्या वतीने केतकी काळे यांना आमंत्रित करतो आणि त्यांना विनंती करतो त्यांच्या हस्ते सुद्धा आपण माननीय महानगर आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी साहेब यांचं स्वागत करूया. केतकीजी. यानंतर एक समूह छायाचित्र. धन्यवाद. माननीय आयुक्त साहेबांना आसनस्थ होण्याची विनंती करतो आणि आता लोकसत्ताचे सन्माननीय संपादक श्री गिरीश कुबेर सरांना विनंती करतो ते प्रास्ताविक मांडतील. नमस्कार, आपलं सगळ्यांचं स्वागत. मुंबईमधला हा तिसरा कार्यक्रम महापालिकेचे आयुक्त श्री चहल यांच्या समवेत एक झाला होता. मेट्रोच्या अश्विनी भिडे यांच्याबरोबर झाला होता आणि हा तिसरा. या कार्यक्रमामागची भूमिका अशी की आपल्या शहराविषयी अनेक तक्रारी असतात, पण तक्रारी नसलेले सुद्धा अनेक घटक असतात जे आपल्यासाठी व्यवस्थित काम करत असतात. नळाला पाणी येतं, बटन दाबलं की वीज लागते, बेस्टची बस धावत असते, रस्ते साफ होत असतात. तर हे शहर चालतं कसं याचा एक आपला संबंध या शहराशी जोडला जावा, याच्यातनं या कार्यक्रमाची निर्मिती झाली. म्हणून त्याचं शीर्षकच शहर भान असं आहे. कारण आपल्याला अनेकदा हा मुद्दा माझ्याकडून मांडला गेला, त्याच्यामुळे पुनरुक्ती झाली तरी त्याला इलाज नाही. आपल्याला आपले लोकप्रतिनिधी दिल्लीतले माहिती असतात, खासदार माहिती असतात, आमदार माहिती असतात, बातम्यांमध्ये ते येत असतात, त्याच्यामुळे माहिती होतातच ते सगळे. पण आपलं नक्की आपण ज्या परिसरात राहतो तो वॉर्ड कुठला आहे, त्या नगरपालिकेची एकंदर कार्यक्रमाची त्यांची कार्यशैली त्यांची कशी आहे, कशा पद्धतीनं ते काम चालतं, त्यांची आव्हानं काय, त्यांचा अर्थसंकल्प काय, आणि ह्या एवढ्या मोठ्या शहराचं नियोजन नक्की होतं कसं. आणि मुंबईला एका अर्थाने एक मुंबईचं एक वेगळेपण असं की महानगरपालिकेच्या बरोबरीनं एक नियोजन, एक ज्याला प्राधिकरण म्हणतात, अथॉरिटी म्हणतात, अशा स्वरूपाची एक स्वायत्त व्यवस्था मुंबईसाठी आहे. आणि त्याचेच प्रमुख संजयजी आपल्यामध्ये इथे आलेले आहेत. कारण मुंबईचं नियोजन करणं हे वाटतं तितकं अर्थातच सोपं नाही. ज्यांनी कोणी BMCची काम केलं असेल त्यांना हे माहिती असेल. आम्ही ते किती चांगलं किंवा किती वाईट आहे हे रोजच्या रोज करत असतो काम, कारण ते आमच्या कर्तव्याचा भाग आहे. पण आतून बघायला गेलं तर मुंबई चालवणं म्हणजे एखादं राज्य चालवणं इतकं आहे. 6-7 राज्यांपेक्षा मुंबई महानगरपालिका मोठी आहे. जवळपास 1.5 कोटी लोकसंख्येला सांभाळणं, हा भौगोलिक त्याचा परिसर आणि येणारं आणि जाणारं एकंदर माणसांचं हा आकारमान लक्षात घेतला तर मुंबईचं व्यवस्थापन करणं हे खरंच जिकिरीचं आहे. काही गोष्टी या काळात अतिशय सुंदर घडलेल्या आहेत. उदाहरणार्थ तो ईस्टर्न फ्रीवे, पूर्व द्रुतगती मार्ग असेल, आता नवीन एक महामार्ग येतो तो असेल, बोरिवली ठाणे संदर्भात आणखी एक वेगळा प्रयत्न सुरू आहे, प्रयोग सुरू आहे. तर या सगळ्याच्या नियोजनाचा जो एक महत्त्वाचा भार असतो तो MMRD एजन्सी उचलत असते. MMRDचे संजय मुखर्जी आपल्याला या संदर्भात अधिक सांगतील. सिडकोमध्ये त्यांनी काम केलेलं आहे, BMCमध्ये काम केलेलं आहे. त्यामुळे मुंबईच्या दुखऱ्या नसा त्यांना बऱ्यापैकी चांगल्यापैकी माहीत आहेत. ते दुखणं त्यांनी अनुभवलेलं आहे.
पण सिडकोमध्ये काम करणं म्हणजे मी हे असं मला अनेकदा म्हणावंसं वाटतं की सिडकोमध्ये काम करणं म्हणजे 90% मार्क मिळणाऱ्या मुलाला बोर्डामध्ये आणण्यासारखं आहे. इट इज मच इझी. पण एमएमआरडीचं तसं नाही. एमएमआरडीचं पूर्णपणे नियोजन करावं लागतं. बीएमसी चालवणं त्याच्यापेक्षा अवघड असतं, आव्हानात्मक असतं. तर या अनुषंगानं संजयजी त्यांची जी काही भूमिका आहे, त्यांच्या जे काही कार्यक्षेत्राविषयी माहिती द्यायची आहे ते आपल्याला देतीलच. नेहमीच्या प्रथेप्रमाणे मुलुंडमधला हा पहिलाच कार्यक्रम आहे, त्यामुळे कदाचित माहिती नसेल. आमचे माझे सहकारी कागद आपल्याला देतील, आपले जे काही प्रश्न असतील, आणि 100% प्रश्न असतील त्याची मला खात्री आहे. नंतर माझे 2 सहकारी हे प्रश्न विचारतील. प्रश्न विचारताना फक्त एकच सूचना, मी ज्या परिसरामध्ये राहतो तिथे नळाला पाणी येत नाही किंवा रस्ते खूप वाईट आहेत आणि काय होते, बसच नसते तिकडे वगैरे वगैरे, अशा स्वरूपाचे प्रश्न शक्यतो नको. व्यवस्थेविषयी प्रश्न, व्यापक प्रश्न, एकंदर ज्याच्या उत्तरामध्ये इतरांनाही रस असेल असे प्रश्न विचारले गेले तर मला असं वाटतं की कार्यक्रम जास्त फलदायी ठरेल. मी जास्त वेळ घेत नाही. संजयजींना ऐकायला आपण सगळे आलेले आहात, आणि मी ऐकायला हा शब्द वापरला, हा त्याचा दुसरा एक अर्थ असा आहे की त्यांना ऐकावं, असं कार्यक्रमाशिवाय सुद्धा बरंच काही आहे. म्हणजे ते कार्यक्रमाचा या संबंध नाही आहे मला माहिती आहे. हा अलीकडच्या काळात ना कलाकार हा शब्द फार वाईट अर्थाने वापरला जातो. म्हणजे अमुक एखादा कलाकार आहे असं जेव्हा कोणीतरी म्हणतं कुणाला, त्याचा सकारात्मक अर्थ घेतला जात नाही. पण तो मुद्दा सोडून द्या, त्या कलाकाराला लागलेला वाईट अर्थ सोडून द्या. पण संजय खाजगी आयुष्यामध्ये उत्तम कलाकार आहेत. म्हणजे महाराष्ट्र सेवा संघाने त्यांचा वर्धापन दिन वगैरे असेल तर त्यांच्या वतीनं मी सांगतो, अतिशय सुंदर गातात. किशोर कुमारचा जुना कालखंड त्यांना मुखोद्गत आहे. म्हणजे त्यांना गाणी पाठ आहेत अशी. सरकारी सेवेमध्ये राहून सुरेल पण जपणं किती अवघड आहे हे मी सांगायची गरज नाही. अधिक वेळ आपला घेत नाही. आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार. धन्यवाद. धन्यवाद सर, खूप खूप आभार. यानंतर माननीय आयुक्त साहेबांना विनंती करतो, ते आपल्याला संबोधित करतील. नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम मी माननीय कुबेर साहेब आणि लोकसत्ताचे एडिटोरियल बोर्ड, व्यवस्थापन सर्वांच्या धन्यवाद देतो की मला त्यांनी हा संधी उपलब्ध करून दिली की मला इथे यावं शक्य झालं आणि आपल्याला संबोधित करायचा ही एक ऑपॉर्च्युनिटी जी आहे ही ऑपॉर्च्युनिटी मला मिळाली. मित्रांनो, मुंबईमध्ये राहत असताना म्हणजे आणि मुंबईमध्ये काम करत असताना वेगवेगळे प्रकारची एक्सपेक्टेशन्स सिटिझन्सची असतात. आणि मी 2011ला जेव्हा मुंबईला मी ॲक्च्युली माझी करिअर मी ठाण्याला सुरू केली होती, पण 2 वर्ष तिकडे काम केल्यानंतर मला सरकारने लातूरला पाठवून दिलं आणि मग 15-16 वर्ष मी ग्रामीण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काम केलं. आणि नंतर 2011ला मी मुंबईमध्ये आलो. आणि त्यावेळेस एक मुंबईमध्ये एक नागरिक म्हणून, बिकॉज मी एक फार वेगळ्या डिपार्टमेंटमध्ये होतो सुरुवातीला, मी राज्य उत्पादन शुल्काचा आयुक्त म्हणून आलो होतो. तो दारू खाता. आणि त्याच्यामध्ये त्यावेळेस असं होतं की मला तत्कालीन बिग बॉस जे होते त्यांनी बोलवलं आणि सांगितलं की 5,000 कोटीचा टार्गेट आहे, एका वर्षात 8,500 कोटी रुपये करायचं आहे. आणि त्यामुळे नाईलाजाने 2 गोष्ट करावे लागले. एक तर मुंबईमध्ये राहायचे असेल तर मुंबईमध्ये हाऊ डिफिकल्ट इट इज टू फाइंड अ हाऊस, हाऊ डिफिकल्ट इट इज टू गेट युअर चाइल्ड ॲडमिटेड इन अ स्कूल, हाऊ डिफिकल्ट इट इज टू गेट हाऊसहोल्ड हेल्प टू डू एनी वर्क, हाऊ डिफिकल्ट इट इज टू ट्रॅव्हल अँड कॉम्यूट. हे मला जाणवलं, बिकॉज त्या खात्यामध्ये जर इतकं हे करायचं असेल तर यू नीड टू नो. मग त्यानंतर मला कळलं की मँग्रोव्सच्या जंगलामध्ये काय होत असते, हातभट्ट्या कुठे असतात, अवैध दारू कसे काय आणतात. परंतु ती एक इनडायरेक्ट याच्यातनं मुंबईचे सिविक व्यवस्था आणि द व्हेरियस द ब्लॉकेजेस जे मुंबईकडे आहे, आणि बिगेस्ट ब्लॉकेजेस ऑफ टाईम. इफ समबडी इज 15 मिनिट्स अहेड ऑफ यू, तो 15 मिनटं पुढेच राहतो. इट इज इम्पॉसिबल टू कवर दॅट, द ब्लॉकेज ऑफ टाईम. हे समजायचं म्हणजे मला 4 वर्ष त्या ठिकाणी मौका मिळाली. नंतर मी BMCमध्ये काम केलो आणि त्यावेळेस मी ॲडिशनल म्युन्सिपल कमिशनर प्रोजेक्ट्स असताना मी कॉर्पोरेशनमध्ये फायनान्स हा विषय सांभाळायचा. त्याचप्रकारे सर्व जे महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट्स होते त्यावेळेचे सरकारने सुरू केलेले, जसे की
आपले मुंबई कोस्टल रोड असेल, महाराष्ट्र मुंबई सिवेज डिस्पोजल प्रोजेक्ट STPचा प्रोजेक्ट असेल, त्यानंतर इंटिग्रेटेड सिवर मॅनेजमेंट प्रोजेक्ट असेल किंवा सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचे जे आपले देवनार वगैरेचे प्रकल्प असेल, हे सगळं प्रोजेक्ट्स वगैरे मी त्यावेळेस बघायचो. आय एम जस्ट गिविंग अ बॅकग्राऊंड इन टू हाऊ आय हॅव वर्क बिकॉज दॅट विल गिव्ह यू अन आयडिया हाऊ आय थिंक. आणि त्यानंतर तिथून तिथे जवळजवळ 4.5 वर्ष काम केलं. तिथे मला अत्यंत आनंद झाला. निकम साहेब मला भेटले, बांबडे भेटले, हे माझ्याबरोबर त्या ठिकाणी काम करायचे. मिडल वैतरणा प्रकल्पाला आपण कार्यान्वित केलं होतं त्यावेळेस. आणि कार्यान्वित केल्यानंतर लोकांची एक्सपेक्टेशन जेव्हा असते की 4,200 मिलियन लिटर्स पाणी आता मिळायला पाहिजे, नॉट 3,600, ते कशा प्रकारचे इम्प्लिमेंट झालं, दॅट दी प्रोसेस म्हणजे प्रोजेक्ट कॉन्सेप्च्युअलायझेशन, प्रोजेक्ट टेंडरिंग, इम्प्लिमेंटेशन, कमिशनिंग आणि कमिशनिंगच्या नंतरचे चॅलेंजेस, अशा प्रकारचे आम्ही बांबडे साहेबांबरोबर केलं होतं. तशाच प्रकारे लॉट ऑफ मोठे काम आपण केले होते, पाईपलाईन्स, वॉटर टनेल्स, अशा प्रकारचे त्यावेळेस झालं होतं. तशाच प्रकारे अर्बन मॅनेजमेंटमध्ये मी तत्पूर्वी नागपूर महापालिका आणि जळगाव महापालिकामध्ये काम केलं होतं. पण त्या ठिकाणी इन दोज डेज दोज वेर स्मॉलर कॉर्पोरेशन्स. जळगाव महापालिकेच्या बजेट होती 80 कोटी आणि त्यांचे इन्कम होतं 24 कोटी. पैसेच नव्हते, त्यामुळे इट वॉज लाईक दॅट. आणि नागपूर महानगरपालिकाची बजेट होती 1500 कोटी आणि त्यावेळेस द इन्कम वॉज मच लेस देन दॅट. सो द स्केल ऑफ वर्क वॉज स्मॉलर. परंतु या ठिकाणी दिसलं की व्हॉट इज द ह्यूज स्कोप. आणि बृहन्मुंबई जे इलाका आहे त्याच्यामध्ये फक्त महापालिकाच नव्हेत, पण महापालिका, MMRDA, म्हाडा, SRA असे वेगवेगळे स्टेट गव्हर्नमेंटचे डेव्हलपमेंटल एजन्सीज एकत्र काम करतात. आणि ह्या एजन्सीजला एकमेकांबरोबर काम करत असताना जे त्यांच्यामध्ये जे कोऑर्डिनेशनचे विषय असतात. सो आय ऑलवेज से इट इज व्हेरी डिफिकल्ट टू गेट अलॉंग विथ युअर ब्रदर अँड नाव हिअर यू हॅव टू गेट अलॉंग विथ मेनी ब्रदर्स अँड सिस्टर्स. सरकारचे वेगवेगळे एजन्सीजमध्ये कसं याला सेटल करायच्या. रोडमध्ये काम करायचं असेल तर पोलिसांची NOC घ्यायची. मोठा भाऊ कोण, लहान भाऊ कोण, आणि गरज पडलं तर मोठ्या भावाला लहान व्हावे लागते टू गेट द वर्क डन. अशा प्रकारचे सगळ्या गोष्टी अनुभवलेल्या आहे. आणि कालांतराने ॲज थिंग्स वेंट ऑन तर लॉट ऑफ थिंग्स हॅपन. आय विल नॉट गोइंग टू दॅट. आय विल टॉक इन द कॅपॅसिटी. जे मी इथे आलो तर MMRDAमध्ये माझी नियुक्ती रफली 5 odd months पूर्वी झालेली होती. मित्र, MMRDA जे आहे दिस इज वन ऑफ द व्हेरी ओल्ड इन्स्टिट्यूशन्स. 1978मध्ये ॲक्च्युअल काम सुरू केलं MMRDAने. आणि त्यावेळेस BKC ॲज अ ग्रोथ सेंटर, हे ग्रोथ सेंटर म्हणून त्यांनी एक कन्सेप्च्युअलाइज केलं होतं. आता आजकाल हे ग्रोथ सेंटर हा शब्द जे आहे ते एकदम फॅशनेबल झालेली आहे. व्हॉट इज अ ग्रोथ सेंटर? सो इसेन्शियली ग्रोथ सेंटरचा कुठलाही डेफिनेशन नाही आहे. रिजनल प्लॅनमध्ये ग्रोथ सेंटर लिहिलेलं आहे आणि एक चॅप्टर आहे पूर्ण की ग्रोथ सेंटर असावा, त्याच्यामध्ये हे असावा, ते असावा. बट इसेन्शियली देर इज नो डेफिनेशन ऑफ ग्रोथ सेंटर. सो आय थिंक आम्ही बोलत असताना, म्हणजे एस्पेशली प्लॅनर्स बोलत असताना किंवा मीडियाला ॲड्रेस करत असताना आम्ही ग्रोथ सेंटर्सबाबत बोलत असतो. ग्रोथ सेंटर मीन्स की देर इज दिस पर्टिक्युलर एरिया where the government says ki this is going to be a focus and the government is going to invest there, and by investing the government is going to make available certain amounts of goods and services at a certain price. The thought is that the private sector will be encouraged to participate in that growth center. तो एखादा एरियाला प्रमोट करण्याकरिता ते ग्रोथ सेंटर आपण करत असतो. The second part of the growth center is it is a market maker. सो सपोज आम्ही एक पर्टिक्युलर लेवल ऑफ इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आम्ही समजा ₹X पर स्क्वेअर मीटरमध्ये जागा देत आहोत. सो प्रायव्हेट सेक्टर कॅनॉट टेक X+1 इफ द क्वालिटी इज लेस. इफ द क्वालिटी इज बेटर यू कॅन टेक X+1. तो इट इज समथिंग विच सेट्स अप अ बेंचमार्क. हे 2 बेसिक कॉन्सेप्ट्स आहे वेन गव्हर्नमेंट टेक्स अप अ ग्रोथ सेंटर. आणि BKCची ग्रोथ सेंटर जे आहे ते 1978मध्ये हा सुरू झाला. आणि नंतर त्याच्यामध्ये असं संकल्पना झाली की Mumbai is a service industry and so Mumbai is a financial capital of the country. And त्यामुळे international financial center, in fact the country's first concept of international financial center त्यावेळेस the thinkers of the day, they have thought about it. आणि त्यांनी BKC is one of the most prominent growth centers. Another very famous growth center त्यापासून 8 वर्षापूर्वी सुरू झाला होता, that was the नवी मुंबई ग्रोथ सेंटर which is today the city of न्यू बॉम्बे. त्याला एक रेसिडेन्शियल ग्रोथ सेंटर, सॅटेलाइट टाउन ऑफ मुंबई, BKCमध्ये काम करावा, मुंबईमध्ये काम करावा, नवी मुंबईमध्ये राहावा, अशा प्रकारे द थॉट ऑफ डिकॉन्जेशन ऑफ मुंबई
has happened then. However, आज मुंबई कंजेस्टेड आहे. त्यामुळे लेसन मला असं वाटते की आपण जितकंही विचार करतो आपण त्याच्यापेक्षा जास्त विचार केला पाहिजे. वी शुड थिंक इवन बिगर दॅन व्हॉट वी आर थिंकिंग, बिकॉज इंडिया इज अ यंग कंट्री. एका काळात जगाचा 25% GDP देणारा कंट्री. बॅलन्स ऑफ कन्व्हिनियन्स लाईज इन फेवर ऑफ इंडिया. एक दिवस आपण जगाचा 25% GDP देणार. अँड देअरफॉर द ग्रोथ ऑफ इंडिया विल ॲक्सिलरेट कम व्हॉट मे. It decelerated after the British rule because of foreign rule. It was an aberration. That apart, the GDP of India was something like 25%. BKC मध्ये growth center जेव्हा MMRD ने तयार केली, that BKC today contributes 2.8% of the national GDP. And the entire MMR contributes 4 to 5% of the national GDP. So 168 hectares of land is contributing more to the GDP than 6,380 hectares of land, kilometers of land, square kilometers of land. This is the power of a growth center. And BKC is a classic example. अशा प्रकारे BKCचा ग्रोथ सेंटर झाल्यानंतर ॲज MMRD ॲज अन इन्स्टिट्यूशन डेव्हलप्ड, ते रिजनल प्लॅन बनवायला सुरुवात केले. आणि द आयडिया वॉज दॅट यू क्रिएट अ रिजनल प्लॅन इन ऑल एरियाज अँड देन विदिन द रिजनल प्लॅन स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटीज विल बी क्रिएटेड ॲट व्हेरियस प्लेसेस आणि त्या ठिकाणी आपण त्याला डेव्हलप करावा. अशा प्रकारे MMRDA continued to be a planning authority and as far as BKC is concerned it continued to be a development authority. अशा प्रकारचे it kept working. Civic amenities जे आहे ते सिटीमध्ये BMC प्रोव्हाइड करायची. नंतर समथिंग लाईक 2010-2011 MMRDA went into implementation. आणि त्याच्यात थिंकिंग असं होतं की इंटर डिस्ट्रिक्ट कनेक्टिव्हिटी जी आहे, that inter-district connectivity should be thought of by MMRDA. Intra-district connectivity will be thought of by the respective local bodies. So BMC will look into any road. Say it is Goregaon to Mulund Link Road. So BMC will do that. But if it is a Thane to Borivali Tunnel, then that is cross-district. So MMRDA should do that. As time went on, MMRDA 2015ला दुसरी metamorphosis केली, the third change. And that change is की MMRDA became a full-fledged project implementing agency. आणि फुल फ्लेजेड प्रोजेक्ट इम्प्लिमेंटिंग एजन्सी असताना then MMRDA started doing major projects which are technically difficult and which need to be done within a limited time period. ते within the city of Mumbai ते सुरुवात केली त्यांनी करायला. So whether it is SCLR, whether it is खेरवाडी फ्लायओव्हर, ते काम पण MMRDA ने सुरू केलं. परंतु सर्वात मोठा प्रकल्प जे MMRDA ने त्यावेळेस सुरू केलं दॅट वॉज द मेट्रो रेल प्रोजेक्ट. तत्पूर्वी MMRDA ने मोनोरेलची एक प्रकल्प केली होती विच doesn't make money and actually makes a lot of losses. आणि स्कायवॉक्सची एक संकल्पना केली होती ज्याच्या बाबतीत आय थिंक द ज्युरी इज आउट ऑन दॅट, सो विल नॉट टॉक अबाउट इट. बट मेट्रो रेलची एक संकल्पना सुरू केली अँड देर आर 14 मेजर मेट्रो लाईन्स विच आर प्लॅन्ड. These 14 major metro lines stretch all the way from South Mumbai up to Badlapur. That is the stretch. And it stretches all the way from Mumbai up to Kalyan and Taloja. आणि त्यानंतर MMRDA and CITCO, they jointly prepared the CITCO's 4 metro lines, the 4 metro line. अशा प्रकारे एक संपूर्ण मुंबईचा मेट्रो ट्रेन, लोकल ट्रेन. इंटरेस्टिंगली सुरुवातीला मेट्रो ट्रेनचा ॲक्टच नव्हता, त्यामुळे ट्रामवेज ॲक्टमध्ये सुरू झाला. अँड MMRDA वॉज द एजन्सी विच बिल्ट द फर्स्ट मेट्रो लाईन अंडर द पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप मोड. त्यावेळेस असा विचार होता की maybe public transport can be commercially viable. And therefore the first metro line on the public-private partnership मोडमध्ये ट्रॅमवेज ॲक्टमध्ये झाला होता. And that was the line 1. That is the वर्सोवा अंधेरी घाटकोपर रूट, जे आजही आमच्या सर्वात जास्त पॅसेंजर घेणारा रूट आहे, बिकॉज इट इज द ओनली ईस्ट वेस्ट कनेक्टर दॅट वी आर हॅव्हिंग इन द ट्रेन लाईन्स. अदरवाईज तर हे सगळं प्लॅनिंग करत असताना देन MMRDA स्टार्टेड डुईंग द कॉम्प्रिहेन्सिव्ह ट्रान्सपोर्ट, सिटी ट्रान्सपोर्ट प्लॅन्स. अशा प्रकारे आपण सिटीचे विदिन द सिटी, आउटसाईड द सिटीचे मेजर कनेक्टिव्हिटी असावा, मेजर आर्टेरियल कनेक्टिव्हिटी, नॉट स्मॉलर कनेक्टिव्हिटी, अशा प्रकारची आपण कनेक्टिव्हिटीचे विषय सुरू केले. आणि देअरफोर द वर्टिकल्स बिकेम 4. पहिला वर्टिकल आमचा दॅट वॉज BKC, वडाला एक्सेट्रा, द स्मॉल ग्रोथ सेंटर्स दॅट वी हॅड विदिन द सिटी ऑफ मुंबई, ती पहिली वर्टिकल. दुसरी वर्टिकल म्हणजे आपले ब्रिजेस, रोड्स वगैरेचे जे आपण कामं करत असतो, दॅट इज द सेकंड वर्टिकल.
Third vertical is the roads vertical. And the fourth vertical was the planning and development vertical. Planning and development means to create the comprehensive transport plan, to make the regional plan, to prepare the development plan of various urban local bodies, to train urban local bodies to prepare their respective plans. अशा प्रकारचे. आणि त्यानंतर ती जे तुम्ही डेव्हलप प्लॅन केलेला आहे त्या प्लॅनचा इम्प्लिमेंटेशन, त्या प्लॅनचा डेव्हलपमेंट, अशा प्रकारचे 4 जे आहे मेजर व्हर्टिकल्स. आपण जर टू सिम्प्लिफाय MMRD, आय एम सेइंग दिस, आउट ऑफ द ह्यूज एरिया दॅट इट डज. अदरवाईज एरिया फार मोठा आहे. म्हणजे 2 कंप्लीट डिस्ट्रिक्ट, मुंबई सबर्बन, देन पार्ट डिस्ट्रिक्ट ठाणे, पालघर, रायगड, एक्सेट्रा एक्सेट्रा. सो एक एरिया इज अदरवाईज बिग. पण कामाला जर आपण हे केलेलं आहे ते MMRDAचा सिव्हिल इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आताच्या बिगेस्ट प्रोजेक्ट इज द मुंबई ट्रान्स हार्बर लिंक. अँड इन द रेल इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आमचा बिगेस्ट प्रोजेक्ट जे आहे दॅट इज द एंटायर मेट्रो रेल नेटवर्क. In fact, these are the, like for instance, in the biggest projects in Mumbai, if you take the top 5, then these are 2 projects which come in them, and MTHL is actually the top project among all of these. आता हे जे सगळे प्रकल्प MMRDA करत आहे, तर ह्या प्रकल्पाला याची एक व्याप्तीचा जर आपण म्हणजे अनुमान करणं, आय एम शुअर ऑल ऑफ यू who are sitting here and who have come on this pious day of Dr. Ambedkar's death anniversary. Firstly, my salutations to him. You people, everybody, प्रत्येकांना माहीत असेल की कोणत्या लाईन कुठे जातो, की लाईन 2A जे आहे ते कुठून दहीसर ते DN नगर ते मंडाडे वगैरे वगैरे. सो दॅट आय एम शुअर या ठिकाणी सर्वांना माहीत आहे. बट सी वी ऑलवेज से दॅट दीज प्रोजेक्ट्स आर गेम चेंजर्स. प्रश्न आहे की या प्रोजेक्टला आपण गेम चेंजर का म्हणायचं? इज इट सिम्पली बिकॉज दे विल ब्रिंग डाऊन द कार्स इन द रोड? देन वाय हॅज द कार्स नॉट कम डाऊन? आपण आता 3 मेट्रो लाईन चालू केले, गाड्या असं वाटत तर नाही की कमी होत आहे. वाय? द रिझन इज की द प्रेशर ऑफ द पॉप्युलेशन इज सो मच, अँड सिन्स वी आर इन अन एक्स्ट्रीम ग्रोथ स्टेज, अँड दिस ग्रोथ स्टेज ॲक्च्युअली हॅज जस्ट बिगन. सो देअरफॉर आय डोंट नो हाऊ मच दॅट विल बी विजिबल, बट just say to take into account the most famous thing that we do, that is the metro. On commissioning of this metro, the total carbon impact will be 15 lakh metric tons of carbon. That is the carbon impact. And this is going to be majorly because of lesser distance of travel, lesser use of fossil fuels. So that is तुमची जे टाइम वाचेल, म्हणजे 32 is the year when this entire next 10 years when this entire network is supposed to be completed. टाइम जे वाचेल त्या टाईमचा आजचा म्हणजे 2018चा जर आपण बेस इयर पकडला, देन 2018 प्राइसेसमध्ये द फिनान्शियल implication is 8,500 crore of money saved in terms of time when we take the average cost of a labor. Similarly, the fuel that will be saved is something like another same 8,500 crores of fuel saved. Vehicle repair, maintenance and all those things that happen, 3,500 crores of that saved. This metro line itself has provided around 1 lakh चा वर जे आहे त्याची एम्प्लॉयमेंट जनरेशनची त्याची कॅपॅसिटी आहे. तर हे सगळ्या गोष्टी जेव्हा होणार, याचे स्पिन ऑफ इफेक्ट जे आहे ते कदाचित आज इमॅजिन करणं कठीण होणार. द ग्रोथ ऑफ द हिंटरलँड कपल्ड विथ दिस कनेक्टिव्हिटी अँड कपल्ड विथ अ डिफरंट स्टाईल ऑफ वर्किंग. आता प्रश्न येतोय की मेट्रोचे 3 लाईन्स चालू आहे, तर आता वाय आर मोर पीपल नॉट ट्रॅव्हलिंग बाय द मेट्रो, हा एक प्रश्न आहे. तर इफ यू थिंक अबाउट दॅट, then essentially if I travel by train, then my average traveling distance is 30 to 31 kilometers. If I travel by, say, a car, then my average traveling distance is 13 to 14 kilometers. If I travel by a taxi, my average traveling distance is 9 to 10 kilometers. If I travel by motorcycle, interestingly, motorcycle travel has become very popular now. मी जर मोटरसायकलमध्ये ट्रॅव्हल केलं तेव्हा माझा ट्रॅव्हल टाईम डिस्टन्स इज समथिंग लाईक
13 to 14 किलोमीटर्स मी ट्रॅव्हल करतो. दॅट इज ॲव्हरेज डिस्टन्स ऑफ ट्रॅव्हल. ऑटो रिक्षामध्ये 8 ते 9 किलोमीटर ट्रॅव्हल करतो. आज आमच्याकडे फक्त 3 लाईन्स आहेत. सो वी आर ट्रॅव्हलिंग 8 to 9 kilometers only. So therefore the rush, and I must thank my officers who gave me this insight, therefore the rush on the local trains is not coming down to that extent. However, as the length of the network, जसे जसे नेटवर्कचा लेंथ जी आहे ती नेटवर्कचा लेंथ जसं जसं वाढत जाणार तशी तशी हे कमी होत जाणार. अँड दॅट इज वाय आपण मेट्रो रेल सुरू केलं. इनिशियल डेजमध्ये देर वॉज अ बिग हाईप. त्यानंतर देर वे टिपिकली कुठलाही जेव्हा नवीन प्रोजेक्ट लॉन्च होतो तर लोकांना फार त्याच्यामध्ये तक्रारी सुरू होतात की तुमच्या स्टेअरकेस फार जे आहे ते इट इज व्हेरी स्टीप टू क्लाइंब अँड देर आर मेनी इश्यूज, ऑल ऑफ विच आर जेन्युइन फ्रॉम द इंडिव्हिज्युअल पॉईंट ऑफ व्ह्यू. आय थिंक ॲडमिनिस्ट्रेटर्स लाईक मी नीड टू अंडरस्टँड दिस की प्रत्येक गोष्ट जे आहे ते जेन्युइन आहे फ्रॉम दॅट पर्सन्स पॉईंट ऑफ व्ह्यू. पण हे होतात आणि त्यानंतर देर इज अ लल. तो अकॉर्डिंगली आपल्या जे मेट्रो लाईन्सचाही हाच पॅटर्न झालेला आहे. And then since the last 6 months, it is following a secular growth rate of 5% per month compounded. That is the rise. 5% प्रति महिना compounded. म्हणजे it is unbelievable. I'm sure हे होणार नाही. The law of diminishing returns will, it will take over. पण अशा प्रकारचे याच्यामध्ये जे आहे ते राईज झालेलं आहे. As time goes on, and people get more used. आता एमएमआरडी यांनी एक नॅशनल कॉमन मोबिलिटी कार्ड इंट्रोड्यूस केलेलं आहे. ते नॅशनल कॉमन मोबिलिटी कार्ड त्यांनी जे इंट्रोड्यूस केलं दॅट इज नाव कम्पॅटेबल. तो रेल्वेजसाठी कम्पॅटेबल नाही आहे, परंतु BST त्यांच्या स्वतःचे मेट्रो लाईन 1 आणि इव्हन DMRCचे ऑल ट्रेन्स ऑफ DMRC तो नॅशनल कॉमन मोबिलिटी कार्ड जे आहे ते कम्पॅटेबल आहे. त्यामुळे देर इज अ ईज ऑफ ट्रॅव्हलिंग. जसे लोकल ट्रेन रेल्वेज, आता रेल्वेज आणि म्हणालो ना मोठा भाव कोण लहान भाव कोण, मग भावामध्ये मित्रता असणं आवश्यक आहे. ती जे एफर्ट आहे ती एफर्ट चालू आहे. एक ना एक दिन वो सक्सेस हमको मिलेगी, वो सुबह आएगी. सो वी विल हॅव अ कॉमन मोबिलिटी कार्ड अँड देन दिस होल थिंग विल सडनली चेंज. कारण की इट इज लाईक अ ऑयस्टर कार्ड. तुम्ही लंडनमध्ये असं आहे, तुम्ही एक कार्ड घेतलं, तुम्ही बसमध्ये जा, तुम्ही ट्रेनमध्ये जा, तुम्ही मेट्रोमध्ये जा, सबर्बनमध्ये यूज करा आणि तिथे यू कॅन इव्हन शॉप. हॉटेलमध्येही तुम्हाला डिस्काउंट मिळते त्या कार्ड दाखवून. तीच संकल्पना या ठिकाणी MMRDA राबवून राहिलेलं आहे. सो आय ऑलवेज से की 1995 जेव्हा मोबाईल फोन भारतामध्ये आला तेव्हा ज्या लोकांकडे मोबाईल होता इट वॉज अ टॉय आणि श्रीमंत आहे माझ्याकडे मोबाईल आहे. नंतर फोन आला की म्हणायचं 16 रुपये 17 रुपये जात आहे, मग इतकं महाग आहे ना. आता ॲज टाईम हॅज गॉन बाय एव्हरीबडी हॅज अ मोबाईल फोन. आणि हा फक्त फोन इज नॉट फॉर टॉकिंग. It has become a veritable office. It tells me the time, it keeps my notes, it keeps my record. आज जर माझ्या इंटरव्ह्यूमध्ये कुबेर साहेबांनी मला प्रश्न विचारला की मला रेफरन्स पाहिजे, तो आय हॅव द डॉक्युमेंट्स ऑल इन द मोस्टली इन द मोबाईल ॲपरेटस. तशाच प्रकारे हे जे आपले these changes that we are doing in Mumbai, and very interestingly this is India where 65% of the population is below 40 years of age. तर ही जे याच्यामध्ये आपण जे लोकांमध्ये एक एनेबलमेंट आणतोय, दिस एनेबलमेंट द चेंज इट विल हॅव इन द इकॉनॉमी इज समथिंग विच वी कॅन्ट इमॅजिन. नाव हे सगळं जे रोड्स आणि हे सगळं, आय ऑल्सो टॉक अबाउट द रोड नेटवर्क प्लॅनिंग. आय एम शुअर दॅट इज समथिंग मेनी पीपल डोंट नो. आय टॉक अबाउट इट इन अ वाईल. पण हे सगळं प्लॅन करत असताना वी हॅव प्लॅन्ड इट फ्रॉम द मुंबई सेंट्रिक अप्रोच. मुंबईवरून एअरपोर्टला जायचं आहे, मग कसं जायचं? मुंबईवरून बँड्राला जायचं आहे, त्यामुळे कोस्टल रोड करा. मग बँड्रावरून मला MTHLला लँड व्हायचं आहे, त्यामुळे हे करा, वर्ली शिवडी कनेक्टर करा. अशा प्रकारचे एंटायर थिंकिंग इज बॉम्बे बेस्ड आणि म्हणजे मेजरली बॉम्बे बेस्ड. अँड दॅट इज नॅचरल बिकॉज आम्ही मोस्ट ऑफ द पीपल हू टूक पार्ट इन द डिसिशन मेकिंग प्रोसेस हे सगळे मुंबईचे होते. परंतु मला नवी मुंबईमध्ये काम करायचा वेळ मिळाला आणि मी जेव्हा सिडकोला टेक ओव्हर केलं तर त्यावेळेस वी वर हॅव्हिंग अ फायनान्शियल क्रायसिस देअर ऑल्सो. सो इट टूक मी 2 months टू रिअलाइज की हे सगळं जे चेंजेस होतं आहे हे मुंबईपेक्षा हिंटरलँडला जास्त मदतीचे होईल. आणि मी जेव्हा टेक ओव्हर केलं तर पाम बीच रोडमध्ये 70,000 रुपीज स्क्वेअर मीटरमध्ये प्लॉट जायचं. My last deal there, we did it 7 lakh rupees a square meter. Kharghar used to go at 30,000.
And the last deal is 3,30,000. नाव याच्यामध्ये सिडको NHAI त्या ठिकाणी जे काम करत आहेत त्यांचा एक मोठा सिंहाचा वाटा आहेच की, आय एम नॉट टेकिंग दॅट अवे. परंतु हे सगळ्यामध्ये मार्केटनी कनेक्टिव्हिटीचा एक विषय बघितलेला आहे आणि त्या कनेक्टिव्हिटीमध्ये नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट, एव्हरीबडी नोज अबाउट इट. The Navi Mumbai road network and metro network connectivity to Mumbai, everybody knows about it. But there is another huge thing which is happening, that is the Mumbai Trans-Harbour Link. आणि MTHL जी प्रोजेक्ट आहे, आता ही MTHL प्रोजेक्ट आता अंतिम टप्प्यावर आहे. And we hope to start it any day. We hope to do it as soon as we can. It's in the last stages. This bridge is India's longest sea bridge. 16.5 kilometer it is over the sea. There are more than 1,600 precast segments in this thing. It is an engineering marvel, it's an economic marvel, it's a marketing marvel. From marketing point of view, as things will happen later, it will be a marketing marvel, and God knows in what ways is it expected to change. त्यामुळे त्याची जेव्हा DPR तयार झाली होती, it was assumed that it will perhaps raise the GDP of the country by 1%. That is the impact that is expected. Do you know that the steel used in MTHL, the mild steel that has been used, that is enough to make 4 Howrah bridges, which is entirely steel based. The reinforced steel can make some 22 statues of unity. If we put the trucks who have come for the use of this MTHL, and if you put them in the line, then the consultant estimates, and he might be a little bit wrong, it's more perfect, but consultant estimate आहे की भारतापासून up to the moon, this is the line that the trucks, if they would be put on in one way, that will go. It has a longest span, 180-meter span. Some fabulous technologies have been used in construction of MTHL. One of them is the Japanese technology, which MMRDA talks about a lot. And our engineers and even our non-engineers love it. It is called orthotropic steel decks. Basically, orthotropic steel decks technology ज्याच्यातनं आपल्याला स्पॅन जे आहे ते स्पॅन मोठा करता येते. आणि त्यामुळे MTHL मध्ये आपल्याला 180 मीटरचे स्पॅन, 150 मीटरचे स्पॅन, 160 मीटरचे स्पॅन, अशा प्रकारचे स्पॅन्स आपल्याला करता आला. आणि therefore there are about more than 1,000 piers. There are pile caps are more than 2,500. अशा प्रकारच्या नवीन टेक्नॉलॉजीज जे आहे ते नवीन टेक्नॉलॉजीज लावून हे मुंबई ट्रान्स हार्बर लिंक जे आहे ते मुंबई ट्रान्स हार्बर लिंक कन्स्ट्रक्ट झालेलं आहे. ऑल दीज थिंग्स आर कार्बन पॉझिटिव्ह. हे सगळे जे प्रोजेक्ट्स MMRDA करत आहे, ऑल दीज प्रोजेक्ट्स आर कार्बन पॉझिटिव्ह. अँड दिस कार्बन पॉझिटिव्हिटी इज गोइंग टू गो अ लॉंग वे. सी, आता नवी मुंबई एअरपोर्टचं काम चालू आहे, ब्लास्टिंग चालू आहे, the dust is coming out in the air. Taloja industrial area hai, dust is coming out in the air. So it's a part of life. However, हे जे आपण change करतो आहे, in the next few years, this will open up the hinterland. People can live away. आणि you don't need to be in Mumbai. You can stay away. You can travel in the quicker way. MTHL जेव्हा इथे मुंबई साईडमध्ये लँड होणार, म्हणजे फ्रॉम मुंबई इफ यू टेक इट, मग शिवडीमध्ये आपण 2 कनेक्टर दिलेले आहे. म्हणजे देर आर टू रॅम्प्स विच गो अप अँड 2 रॅम्प्स विच कम डाऊन. वाय 2 रॅम्प्स ॲट शिवडी? त्याचं कारण असं की वन ऑफ द बिगेस्ट सप्लायर विल बी द कनेक्टिव्हिटी बिटवीन BPT अँड JNPT, अँड मोस्ट ऑफ द पीपल विल गो टू JNPT. सो द JNPT कनेक्शन, सो द ट्रक्स शुड गो थ्रू दिस MTHL, डोंट गो टू द सिटीज ॲट ऑल. सो दॅट इज वन थिंग. त्यामुळे तसं केलेलं आहे. ईस्टर्न फ्रीवेवरनं कनेक्टिव्हिटी जे आहे ते आपण ईस्टर्न फ्रीवेवरनं कनेक्टिव्हिटी दिलेली आहे. यू कॅन गेट अप टू द ब्रिज फ्रॉम द ईस्टर्न फ्रीवे, यू कॅन गेट डाऊन टू द ब्रिज फ्रॉम द ईस्टर्न फ्रीवे. आणि साऊथ मुंबईवरून द नेक्स्ट कनेक्टिव्हिटी इज थ्रू द वर्ली शिवडी इंटरचेंज. ॲज यू ट्रॅव्हल द ब्रिज 16.5 किलोमीटर यू विल ट्रॅव्हल इन द सी, अँड देन total 22.5 kilometer length is the length of the interchanges. So as you travel in this particular distance, तुम्ही ट्रॅव्हल करणार, तिकडे जेव्हा आपण नवी मुंबईला पोहोचणार तर आपण उल्वेमध्ये लँड होणार. शिवाजीनगर इंटरचेंज म्हणून एक नाव आहे. त्या शिवाजीनगर इंटरचेंजमध्ये सिडकोनी 2 कोस्टल रोड्स प्लॅन केलेले आहे. एक कोस्टल रोड आंतरराष्ट्रीय विमानतळाकडे घेऊन जातील आणि टू पाम बीच रोड. And from MTHL to Palm Beach Road, the distance is estimated to be 9 minutes.
दुसरा कोस्टल रोड जे आहे विच सिडको इज प्लॅनिंग दॅट इज टू टेक यू टू खारघर अँड देन टू द इंटरनॅशनल कॉर्पोरेट पार्क. सो 2 other पॅकेट्स आर बिंग ओपनड अप जे आज आपल्याकडे तेवढं कनेक्टिव्हिटी आणि तेवढं ओपननेस जे आहे ते ओपननेसमध्ये नाही आहे. त्यानंतर ॲज यू गो फर्दर डाऊन तर आता दीज 2 कोस्टल रोड्स आर स्टील अवेटिंग द एन्व्हायरमेंट क्लिअरन्स फ्रॉम गव्हर्नमेंट ऑफ इंडिया. देअरफॉर आत्ताचे जे MTHL आहे दॅट इज कनेक्टिंग टू द लोकल रोड्स ऑफ सिडको, बट सिडको हॅज डन ऑल दॅट वर्क अँड दे हॅव अपग्रेडेड द रोड्स टू द एक्सटेंट ऑफ द कॅपॅसिटी. खाली गेलं आपण तर देर इज अ व्हेरी फेमस विलेज अँड दॅट इज द जासई विलेज. इट इज द होमटाउन ऑफ दिबा पाटील. So in Jasai village, we have given connectivity. There is up ramp and the down ramp. At this particular point of time, it is awaiting forest clearance for opening, so that is not open. And further down, it goes to the very famous Chille village. Chille गावामध्ये there are 4 outlets, up and down ramps अशा प्रकारचे आहे. त्यानंतर आत्ता आपण त्याला फर्दर कनेक्टिव्हिटी जी आहे ते फर्दर कनेक्टिव्हिटी आपण मुंबई पुणे एक्सप्रेसवे पर्यंत देत आहे. सो इट्स प्रिटी इंटरेस्टिंग. जर आपण साऊथ मुंबईवरूनच घेतलं बिकॉज ऑल ऑफ अस थिंक फ्रॉम दॅट साऊथ मुंबई पर्स्पेक्टिव्ह, बट अ लॉट ऑफ ॲडव्हान्टेज इज गोइंग टू अटेन टू द हिंटरलँड बिकॉज ऑफ दिस. तेव्हा देन सपोज आय एम ॲट साऊथ मुंबई, आय गो टू द कोस्टल रोड, आय टेक द कोस्टल रोड, आय कॅन कम आउट ॲट Princess Street flyover, I can go in at Princess Street flyover, then I can come out at what is that, Priyadarshini Park. Beyond that, I can get down at Haji Ali. Beyond that, I can get down at Worli. Then I can take the Worli-Warsaw Sea Link, and I can go down to Warsaw. There are 3 interchanges, so there are 3 places I can get down. Then MMRD is planning the Virar-Warsaw Sea Link. Now that is going to be the longest sea link ever thought of in. The total length of the bridge is 45 kilometers. The total length of construction, if you include the interchanges, will be 94 kilometers. Another for 39 kilometers of simple interchanges. And the total cost of this bridge as of 2020 prices is 65,000 crores. So we have divided, त्याला आपण 2 तुकड्यामध्ये वाटलेला आहे. फेज 1 आपण 25,000 कोटीचा एक केलेला आहे आणि फेज 2 37,000 crores केलेला आहे. आणि जायका बरोबर आपली चर्चा झाली आणि ॲट टॉप लेवल डेलिगेशन जपानला जाऊन सगळं फॉलोअप झालेलं आहे. आणि दॅट मॅटर इज नाव बिंग फॉलोड अप विथ गव्हर्नमेंट ऑफ इंडिया. तो ते जायका गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र इज ट्राईंग टू गेट जायका फंडिंग फॉर दॅट पर्टिक्युलर प्रोजेक्ट. आणि ती जर प्रोजेक्ट झाली देन देअरफॉर इसेन्शियली यू कॅन गो ऑल द वे स्ट्रेट डाऊन विदाउट अ ब्लॉक अप टू विरार अँड वर्सोवा. आणि लाईक इन द युनायटेड स्टेट्स, you live far away, but you come and work wherever you want. Or I live in the hinterland, I work 3 days in the week in the city, and 3 days I work in the. तशा प्रकारचा एक ऑपॉर्च्युनिटी जी आहे ती ऑपॉर्च्युनिटी आपल्या लोकांना बाय रोड पण उपलब्ध होतील. प्रश्न असा आहे की वाय प्रोवाइड दीज थिंग्स फॉर कार्स. आन्सर इज दिस, दॅट वेन आय एनेबल पीपल, बिकॉज गव्हर्नमेंटचा रोल आहे टू प्रोव्हाइड अ लेवल प्लेइंग फील्ड. सो एनेबलमेंट जेव्हा आपण करतो तेव्हा आपण डिस्क्रिमिनेट करणार नाही. वी विल प्रोव्हाइड ॲज पर what the numbers and what the statistics tell us. And numbers and statistics tell us ki both have to be provided. And Mumbai always has been a financial capital. So you have to make it attractive to the people of the financial sector as well. इथे the second connectivity जी आहे, आता इथून आपण MTHL घेतलं, you have both the coastal roads. And then further down, you can get connected to the Bombay-Pune highway. So essentially, you can take the Navi Mumbai International Airport तुम्ही पुण्यावरूनही घेऊ शकता within 1 hour. That is the essential plan. So Navi Mumbai International Airport will cater to Mumbai, it will cater to Pune, and that is the whole plan which MMRDA and that part in association with CITCO, that is the plan. ठाण्यामध्ये आता एक पूर्ण मास्टर प्लॅन आपण तयार करतोय. अँड दिस होल मास्टर प्लॅन जे आपण तयार करणार आहे, देर विल बी सॉर्ट ऑफ अ रिंग रोड आउटसाइड एव्हरी सिटी. सो आज आपण ठाणे जिल्ह्यावरून जेव्हा ट्रॅव्हल करतो, किंवा ठाणे मीन्स ठाणे, पालघर, रायगड, तर आपल्याला ह्या शहराचा बाहेरून जायचा काही मार्ग नाही आहे. दिस विरार वर्सोवा विल बी सॉर्ट ऑफ अ रिंग रोड, यू नो, इट विल गो आउट. सिमिलरली विदिन द सिटी, म्हणजे इंटरनली जेव्हा ट्रॅव्हल करत असताना, बिकॉज आता ग्रेटर मुंबई म्हणजे फक्त BMC लिमिट नाही आहे. ग्रेटर मुंबई हॅज नाव मेटामॉर्फाइज टू द मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन. त्यामुळे त्या ठिकाणी एव्हरी प्लेस यू शुड बी एबल टू गेट आउट. सो वेदर इट इज अ ऐरोली, काटाई,
road that is being built, or whether it is a Kalyan Ring Road, or whether it is the other things which we are now going to get out, whether it is a Thane Coastal Road. All of these are basically trying to give you an access to the next point without going to the city traffic. Yachat, there will be three-pronged action is very clear-cut visible. Number one, जे through and through traffic आहे त्यांच्यासाठी सोपं होणार. जी ट्रॅफिक विदिन सिटी असेल त्यांच्यासाठी सोपं होणार. आणि जी environmental impact आहे, that the spin-off of the environmental impact will be for a very long time, because these roads will all last for several years, hundreds of years. तर अशा प्रकारचा एक टोटल प्लॅनिंग एमएमआरडीए करत आहे. आता when you are doing this planning, then the most important thing comes की planning is for whom and why. So planning is for us, it's for you and me, it's for the citizens of this country. This is the general thought process. तर हे करत असताना तर हाऊ डू पीपल गेट टू गो देअर. आज तर त्या ठिकाणी तेवढं डेव्हलपमेंट नाही आहे. सो देअरफॉर व्हॉट आर द ग्रोथ सेंटर्स दॅट कॅन बी पॉसिबली देअर. तो फॉर इन्स्टन्स वी आर नाव डेव्हलपिंग सेव्हरल ग्रोथ सेंटर्स अराउंड द मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन. आणि हे सगळं ग्रोथ सेंटर करत असताना वी आर वेअर द MTHL लँड्स. So we have proposed a MTHL influenced new town authority, which has been approved by the MMRD authority, by the Honorable Chief Minister. आणि ते आता सरकारकडे नोटिफिकेशनसाठी पडलेलं आहे. आणि ती नोटिफिकेशन ज्या दिवशी पब्लिश होतील that day a city of 323 square kilometers of the size of New Bombay, you may say. New Bombay is 378. So it is slightly smaller than New Bombay, but that 323 square kilometers will happen. This is to anticipate the future. Because whereas New Bombay is being built, Panvel, Sitco has handed over, but then there is a lot of land to be developed by them, so that is being done. Naina will be developed, and this is one area. So you have to think bigger, because आपण जितकंही इतकं प्लॅनिंग आहे, पूर्वी काम झालं नाही असं नाही आहे, परंतु कदाचित आपल्याला अजून विचार करायचा होता. अशा प्रकारचा विचाराने हा जे आहे हा फार मोठा आपण एक हे घेतोय. तशाच प्रकारे वी हॅव थॉट ऑफ 10 growth centers along this Thane and Raigad district. त्यामध्ये भिवंडी, रायगडमध्ये पोयनाड, भिवंडीमध्ये कारभे अशा जे गावं आहेत त्या ठिकाणी आपण इंडस्ट्रियल ग्रोथ सेंटर्स म्हणजे इंडस्ट्री विल बी द थीम. सो इन भिवंडी इट विल बी इसेन्शियली लॉजिस्टिक्स एक्सेट्रा. आणि देर आर अदर प्लेसेस वेअर वी हॅव टेकन अप डिफरंट टाईप ऑफ थिंग्स. सो समवेअर ITES, finance, medical, as a 10 growth centers and 10 smaller लोकल डेव्हलपमेंट सेंटर्स वी कॉल इट. अशा प्रकारच्या संकल्पना ज्या आहेत MMRDAच्या बोर्डामध्ये आपण आता नुकत्याच सगळं आपण मान्यता घेतलेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याची मान्यता दिलेली आहे. आणि आता ते गव्हर्नमेंट स्टेजवर फॉर नोटिफिकेशन, फॉर डिक्लेरेशन ऑफ अस ॲज द लोकल डेव्हलपमेंट अथॉरिटी अँड फॉर हँडिंग ओव्हर द गव्हर्नमेंट लँड टू अस फॉर सो दॅट वी कॅन स्टार्ट अवर डेव्हलपमेंट अँड मॉनिटाईज दॅट लँड अँड रेज रिसोर्सेस फॉर दिस थिंग. यासाठी गेलेले आहे. वाटर, जल ही जीवन है ऐसा बोलते हैं. तो MMRDA फॉर द फर्स्ट टाइम वेंचर्ड इन द सूर्या प्रोजेक्ट दैट इज ऑलमोस्ट कंप्लीट. सो फॉर वसई विरार वी आर गिविंग देम 185 million liters पर डे. तो आपण बल्क वॉटर देतोय. मीरा भाईंदरचा इट विल बी डन इन द नेक्स्ट 3 months. तर अशा प्रकारची एक संकल्पना आहे. तो इन दिस वे द होल थॉट प्रोसेस ऑफ MMRDA इज कनेक्टिव्हिटी, ग्रोथ, प्लॅनिंग अँड एनेबलमेंट. हे जे 4 गोष्टी जर झालं देन द फ्युचर ऑफ मुंबई विल बी डिफरंट दॅन व्हॉट इज द प्रेझेंट. अँड दी बिट ऑफ कंजेशन अँड ट्रॅफिक आणि हे ज्या रस्त्यावर जे बॅरिकेड्स हे जे आपण बघतोय, दिस इज बिकॉज मुंबई इज अपग्रेडिंग अँड रेस्ट ऑफ MMR इज गेटिंग रिशेप्ड. अँड आय बेग अपॉन ऑल ऑफ यू टू प्लीज बी पार्ट ऑफ दिस विजन, बी पार्ट ऑफ दिस नेशन बिल्डिंग प्रोसेस. थँक्यू सो मच. धन्यवाद सर, खूप खूप आभार. विस्तृत अशी मांडणी सरांनी विषयाची केली. आता वेळ आहे ती चर्चेची. आपण प्रत्यक्ष चर्चेला सुरुवात करूया आणि अर्थात प्रश्नोत्तरांची सुद्धा. चर्चेत सहभागी होण्यासाठी आणि प्रश्न उत्तर प्रातिनिधिक प्रश्न विचारण्यासाठी मी आमंत्रित करतो लोकसत्ताचे MMR रिजन चीफ जयेश सामंत आणि मुंबई ब्युरो चीफ रसिका मुळे यांना. दोघांनाही मी विनंती करतो त्यांनी कृपया व्यासपीठावरती यावं. एकदा जोरदार टाळ्या या दोघांसाठी झाल्या पाहिजे. आणि दोघांनाही विनंती करतो पुढची सूत्र जी आहेत ती त्यांच्याकडे सुपूर्द करतो. खाली आत्ता असलेल्या उपस्थितांचे प्रश्न आलेच आहेत.
तिथून ते घेतेच, पण त्यापूर्वी एक सगळ्यांना म्हणजे सरांनी जी मांडणी केली त्याच्यात MMRDA पसारा किती आहे, तर 9 महापालिका, 9 नगर परिषदा, 1000पेक्षा जास्त गावं जी मुंबई परिसरात आजूबाजूला आहेत. आणि आता असं हळूहळू हळूहळू विस्तारत थोड्या दिवसात ते पुण्याला चिकटणार आहे इथपर्यंत सगळा हा पसारा वाढलाय. यातला एक मुख्य सर्वाधिक माहिती असलेला किंवा चर्चेचा भाग म्हणजे मेट्रो. आत्ता त्याच्यावर सर बोललेच आहेत. आपलं एक 337 किलोमीटरचं आत्ता आपण प्रोजेक्ट करतोय, ते 500 पर्यंत करायचं टार्गेट आहे. आता नवं त्याच्यात काय काय पुढे असेल? 500 किलोमीटर अशा प्रकारचा टार्गेट नाही आहे. 337 किलोमीटर्स म्हणजे आपले 14 लाईन्सच्या टोटल लेंथ आहे आणि गरज पडलं तर ते 337 किलोमीटरच्या लाईन वाढतील. जसे आता ठाणे रिंग मेट्रो एक कॉन्सेप्ट आपला ॲड झालेला आहे. सो दॅट विल ॲड अप टू द 337 मीटर्स. ती गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडे मान्यतासाठी आता गेलेली आहे. तर द टार्गेट इज नॉट टू रीच अ नंबर, द टार्गेट इज टू रीच अन ऑप्टिमल कनेक्टिव्हिटी. आणि आता द टार्गेट इज की जे आपण जे प्रोजेक्ट सुरू केलेला आहे ना, इट्स अ ह्यूज प्रोजेक्ट. म्हणजे याला करायला मॅनपॉवर, इंजिनियर्स, मटिरियल, कंपनीज हू सप्लाय द वेंडर्स, हे सगळ्यांचे शॉर्टेज आहे. त्यामुळे द टार्गेट नाव इज टू गेट दीज थिंग्स कम्प्लिटेड फर्स्ट अँड देन एक्सपॅन्ड. इन द नियर फ्युचर वी इंटेंड टू स्टार्ट द वर्क ऑफ मेट्रो लाईन 12. त्याची टेंडर आता निघालेली आहे. देन मेट्रो लाईन 14 जे आहे ती दॅट इज द बदलापूर विच गोज ऑल द वे अप टू कांजूर टू बदलापूर. So Metro Line 14 is the other metro line that we will take up in the first priority. Then the third one is the airport to airport connectivity, which will be a public-private partnerships प्रकल्प असणार. And the other ones are to start in actually 26. जे आपली जे प्लॅन आहे ना त्या प्लॅनप्रमाणे ते 26ला सुरू होतील. म्हणजे एका टप्प्याचं कंप्लीट करायचं, मग सेकंड टप्प्याचं घ्यायचं. मला असं आता वाटतं नजीकच्या ह्याच्यात 24 मध्ये किंवा नजीकच्या ह्याच्यात आता कुठल्या कुठल्या पूर्ण होऊन कार्यरत होतील? आता आपण 2-3 लाईन चालवतोय आणि वी कॅन कमिशन सर्टन लाईन्स इन पार्ट. पण इसेन्शियली जे आपली फोकस MMRDचं आतापर्यंत जे राहिलेलं आहे ना आणि जे आपण लिहितो दॅट इज फॉर द सिव्हिल वर्क. पण इलेक्ट्रिकलचं जे आहे ते इलेक्ट्रिकल सिस्टम्सचे जे कॉम्पोनंट आहे ते कामं आता आपल्याला सुरू झालेलं आहे. सो आय थिंक अ फेअर असेसमेंट इज की जे कामं आता चालू आहे ते इट विल टेक 3 years फॉर दीज वर्क्स टू ऑल गेट कम्प्लिटेड. नाही, इथे आपण रसिकांनी मेट्रो पासून सुरुवात केली आणि मला इथे उपस्थित असलेल्यांचे अनेक प्रश्न तेच आहेत. म्हणजे तुम्ही एक मुद्दा भाषणाच्या शेवटी मांडलात की मुंबई अपग्रेड होते आहे, तर त्यामुळे त्या अनुषंगाने जे काही कामाच्या निमित्ताने जे त्रास सहन करावे लागत आहेत मुंबईकरांना, म्हणजे हे बॅरिकेड्स दिसतात, गर्दी दिसते, त्या निमित्ताने ट्रॅफिक दिसतंय, ठाण्यात ते खूपच मोठ्या प्रमाणावर दिसतंय, तर ते हा काळ थोडासा आपल्याला सहन करावा लागेल. पण एक साधारण एक कॉमन प्रश्न यात दिसतोय जो रसिकांनी मगाशी विचारला, तर मी परत पुन्हा तो थोडासा स्पेसिफिक लेवलला जाईन की नजीकच्या काळात कुठले, अगदी थेट तुम्ही सांगू शकाल असे कुठले मेट्रोचे प्रकल्प लवकर सुरू होऊ शकतील? मुलुंडकर आहे तिकडे मोठ्या प्रमाणावर अर्थातच, तर त्यांचा प्रश्न आहे हा जो घाटकोपर ठाणे लिंक जी आहे मेट्रोची, तर ती कधीपर्यंत कुठल्या टप्प्यात सुरू होऊ शकेल? आता नजीकच्या काळामध्ये पार्ट ऑफ मेट्रो लाईन 5, पार्ट ऑफ मेट्रो लाईन सी, मेट्रोज जे आहे याच्यामध्ये 2 थिंग्स आर व्हेरी क्रुशियल. पहिली गोष्ट द कारशेड्स ऑर द डेपोज. तर मेट्रो कारशेडचा जे विषय आहे ते मेट्रो कारशेडचा विषय ॲक्च्युली हॅज बीन सॉल्व्ड इन द लास्ट 4 months. आपण कांजूरचा मेट्रो कारशेड आपल्याला जागा मिळाली आणि त्याचे टेंडर निघाला, दॅट इज वन. त्यानंतर तुमचा मोगरपाडाचा कॅबिनेट निर्णय झाला आणि सिडकोच्या धर्तीवर 22.5% 12.5% देऊन त्याला ॲक्वायर करायचा निर्णय झालेला आहे आणि ठाणे कलेक्टर ते करत आहे आणि लोकांच्या सहमती आहे. तर दॅट इज सेकंड. थर्ड इज आपले निलजेपाडाचा जी आपल्याला जागा मिळाली. त्यानंतर आपण राईमुर्देचा जागा सोडून डोंगरीची जागा घेतली. सो अनलेस यू हॅव द कार शेड्स यू कॅनॉट कमिशन दीज मेट्रोज. नाव देर इज अ आयडिया की तुम्ही समजा आता लाईन 5ला पार्टली कमिशन करायचे असेल तर रेस्क्यू सायडिंग देऊन तुम्ही चालू करा. पण मोस्ट इम्पॉर्टंटली मेट्रोमध्ये हे काही माझ्या हातात नसते की टू स्टार्ट इट. द CMRS हॅज टू एग्री अँड द CMRS वॉन्ट्स अ कारशेड. तर आता कारशेड्स आपल्याला जागा मिळालेली आहे आणि आपले सगळे कारशेडचे टेंडर्स निघालेलं आहे, वर्क अवॉर्ड झालेलं आहे आणि काम आता सुरू होत आहे किंवा झालेलं आहे. सो वी हॅव मेड दिस व्हेरी बिग प्रोग्रेस. दॅट इज वन.
सेकंड इज दॅट जे आपले सिस्टम्सचं काम असते, म्हणजे रेग्स घेणे, रेक्स म्हणजे ट्रेन विच डझंट हॅव अ मार्किंग बेसिकली, तर रेक्स ट्रेन्स घेणे, लोकोमोटिव्स घेणे, ओव्हरहेड इलेक्ट्रिफिकेशनचे लाईन्स लावणे एक्सेट्रा जे सिस्टम्स CBTC सिस्टम इन्स्टॉल करणे एक्सेट्रा, ही जी आहे हे कामं आता या प्रकल्पाचे सगळे सुरू आहेत. आणि these projects are all being now, the electrical part has got foreign assistance, so they go as per their system and as per their lines. अशा प्रकारचे आहे. त्यामुळे I am not going to say की एकदम उद्याच काही सुरू होणार. I will not make that thing. I think a fair assessment is की it will take 2.5 to 3 years for the existing lines to be all commissioned, all of them, not one or two, all of them. And I think की within the next 2.5 to 3 years टप्प्याटप्प्यावर म्हणजे वन आफ्टर दी अदर हे सगळे लाईन्स जे आहेत ते कमिशन होणे सुरू होतील. सो ॲज फार ॲज द बॅरिकेडिंग इज कन्सर्न इन दीज लाईन्स यू विल हॅव टू बेअर इट फॉर दॅट पिरियड. थोडासा एक आत्ता अनुषंगाने प्रश्न आहे आणि त्याला मी माझाही एक मुद्दा जोडते. रमेश नार्वेकर यांनी विचारलं की अनेक ठिकाणी मेट्रोची कामं सुरू झाली, पण थोड्या दिवसाने ती आम्हाला बघताना मात्र बंद झालेली दिसतात. आता त्यालाच अनुषंगाने पुढचा मुद्दा असा की हा एवढा मोठा पसारा आहे, एवढा डोलार आहे, मग याच्यासाठी आपल्या आर्थिक तरतुदी आणि हे सगळं आपण कसं सांभाळतो आणि कसं आपण ते उभं करणार? ओके, मग आता आपण एक फार काय म्हणतात त्याला, इट्स अ व्हेरी डेलिकेट क्वेश्चन. मेट्रो जेव्हा आपण MMRDAने काम सुरू केला होता त्यावेळेस ॲक्च्युली गव्हर्मेंट ऑफ इंडियाने मेट्रोची एक पॉलिसी बनवली आणि त्या पॉलिसीमध्ये असं होतं की गव्हर्मेंट ऑफ इंडियाची एक 10%ची स्कीम होती आणि एक 20%ची स्कीम होती. 10%च्या स्कीममध्ये ते 10% ग्रांट देतात, 20%च्या स्कीममध्ये ते 10% ग्रांट आणि 10%मध्ये सबडेट देतात, ते म्हणजे GSTच्या सबडेट देतात. आणि रिमेनिंग 80% तो 10% फ्रॉम द अर्बन लोकल बॉडी और 20% फ्रॉम द अर्बन लोकल बॉडी ऑब्लिक स्टेट, तो महाराष्ट्रामध्ये स्टेट देत नाही, अर्बन लोकल बॉडी मार्फत देण्यात येते. 10% फ्रॉम दी अथॉरिटी इटसेल्फ विच इज एक्झिक्युटिंग द रेल्वे मेट्रो, आणि 50% कर्ज. दिस इज बेसिकली द फिनान्शियल मॉडेल जे गव्हर्मेंट ऑफ इंडियाने दिली होती. आणि त्याप्रमाणे MMRDAने जे आहे ते 2017मध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी तशा प्रकारच्या केंद्राला पत्रही दिलं होतं. नाव we have not been able to get the central assistance and we have also not been able to get. 3 more decisions were taken by government of Maharashtra. पहिला निर्णय हा होता की स्टॅम्प ड्युटीचा 1% अधिभार जे आहे ते 1% अधिभार कलेक्ट असा करावा आणि त्याला MMRDAला द्यावा. सो दॅट वॉज फर्स्ट. सेकंड वॉज दिस ॲडिशनल डेव्हलपमेंट चार्ज. सो 100% additional development charge can be collected, and that 100% additional development charge can be given to the metro. And so one is stamp duty, second was additional development charge, and also the urban local bodies have to contribute to this particular thing. Now third was TOD, third was transit oriented development. Now in due course of time what happened that काय झालं की BMCच्या DP मंजूर झाली आणि FSI became a non issue. UDCR आला, FSI has become the non issue. तो ऑप्शन 3 जे आहे ते ऑप्शन 3 मध्ये म्हणजे गव्हर्नमेंट हॅज टू डिसाईड की व्हॉट दे वॉन्ट टू डू अबाउट इट, बिकॉज इट इज इसेन्शियली अ रेव्हेन्यू शेअरिंग थिंग नाव. ऑप्शन 2 जे आहे ते महापालिकेने कलेक्ट करायची ॲडिशनल डेव्हलपमेंट चार्ज आणि त्याला इथे वर्ग करायचा आहे. आणि ऑप्शन 1 जे आहे आणि त्यासाठी अर्बन इन्फ्रास्ट्रक्चर फंड क्रिएट करायचं आहे. आणि ऑप्शन 1 जे आहे ते स्टॅम्प ड्युटीचा 1% जे आहे ते राज्य सरकारने MMRDAला द्यायचं आहे. सो 10% मनी इज टू कम फ्रॉम गव्हर्नमेंट ऑफ इंडिया. आता आपण केंद्राला नुकत्याच लिहिलेलं आहे की यू प्लीज गिव्ह अस द 10% मनी अँड वी विल फॉलो अप अँड दॅट विल कम. सेकंड इज दिस स्टेट गव्हर्नमेंट्स ड्यूज. देन MMRDA त्याचे स्वतःचे लँड मॉनिटायझेशन वगैरेचा जे आहे त्याच्यातनं 10% ते फंड करतील आणि उर्वरित पैसे जे आहे ते उर्वरित पैसे आपण कर्ज उभारून आपल्याला हे करायचं आहे. कर्ज उभारताना जे नॉर्मल जे इलेक्ट्रिकल वर्क्स आहे तर इलेक्ट्रिकल वर्कसाठी मल्टीलॅटरल फंडिंग एजन्सीज आपल्याला फंड करतात. आणि MMRDA हॅज नाव टाईड अप विथ जायका, देन एशियन इन्व्हेस्टमेंट बँक, न्यू डेव्हलपमेंट बँक, एशियन डेव्हलपमेंट बँक, अशा प्रकारच्या मल्टीलॅटरल एजन्सीज बरोबर आपण टायअप केलेला आहे फॉर डुईंग दॅट पार्ट ऑफ द फंडिंग.
रिमेनिंग जे एक आपला पार्ट आहे त्यासाठी आपण रुरल इलेक्ट्रिफिकेशन कॉर्पोरेशन बरोबर आपला एक अंडरस्टँडिंग आता नुकत्याच झालेला आहे. तर दिस इज हाऊ वी आर ट्राईंग टू क्लोज द मेट्रो फायनान्शियली. 1916मध्ये 2016मध्ये एक उमटाची बैठक झाली होती, अर्बन मेट्रोपॉलिटन ट्रान्सपोर्ट अथॉरिटी. आणि त्या बैठकीमध्ये असं ठरलं होतं, त्याच्यामध्ये MMRDA कमिशनर, BMC कमिशनर, ट्रान्सपोर्ट कमिशनर हे सगळे मेंबर्स असतात. चीफ सेक्रेटरी इज द चेअरमॅन. तर त्या कमिटीमध्ये असं ठरलं होतं की 25% ऑफ द कॉस्ट हॅज टू बी बॉर्न बाय द अर्बन लोकल बॉडी. आणि जसे पुणा म्युन्सिपल कॉर्पोरेशन कॉन्ट्रीब्युट्स टू द पुणा मेट्रो, आणि तशाच प्रकारे नागपूर म्युन्सिपल कॉर्पोरेशन नागपूर मेट्रोला कॉन्ट्रीब्यूट करतात. तर याच्यामध्ये ठरलं होतं की BMCनी पण कॉन्ट्रीब्यूट करावा. सो दॅट आय हॅव नाव रिटन टू द BMC कमिशनर रिक्वेस्टिंग हिम टू place his contribution. ते एकंदरीत 20,000 odd crores comes from the corporation. And आपण जे आत्तापर्यंत खर्च केलेला आहे त्याच्यामध्ये 4,500 कोटी रुपये त्यांना आपल्याला द्यायचं आहे. मग अशा प्रकारे वी आर ट्राईंग टू रिंग फेन्स द मेट्रो फायनान्सिंग. म्हणजे थोडंसं अधिक समजावून सांगण्यासाठी, म्हणजे पूर्ण मेट्रो लाईनच्या परिसरात आपण जी घरं घेतो, ठाण्यात असो, मुलुंडमध्ये असो, किंवा जिथे जिथे मेट्रो लाईन होत आहे तिथे आपल्याला लक्षात येत असेल 1% राज्य सरकार आपल्याकडून स्टॅम्प ड्युटी घेतं ते मेट्रो प्रकल्पांसाठी. पण राज्य सरकार MMRDAला काय ते पैसे देत नाहीये. तर तुम्ही BMC साठी आग्रही आहात. राज्य सरकारचे किती शिल्लक तुम्हाला येणं आहे हे पण जरा लोकांना कळेल. राज्य सरकारसाठी आम्ही आग्रह आहोत. आम्ही वी आर फॉलोइंग अप विथ बोथ स्टेट गव्हर्नमेंट अँड सेंट्रल गव्हर्नमेंट. राज्य सरकारकडनंही काही पैसे आलेले आहेत आणि BMC कडनं पैसे काही यायचे आहेत. म्हणजे एकूण थकबाकी किती असतील? मुंबई महापालिका, राज्य सरकार टोटल इफ यू से त्याला जर थकबाकी म्हणालो, बिकॉज ॲज फार एज BMC इज कन्सर्न त्यांनी ॲडिशनल FSI किती कलेक्ट केलं ती फिगर आमच्याकडे नाही आहे. तर आय कॅनॉट रिअली टॉक अबाउट दॅट. अँड रिगार्डिंग दिस थिंग आय हॅव रिटन टू हिम. टोटल अमाऊंट विच BMC विल हॅव टू पे फॉर द मेट्रो विल बी 20,000 crore. तर त्याच्यामध्ये 4,500 कोटीचा आत्ताचा हे असेल तर ती बजेट तरतूद वगैरे करावे लागेल. इट इज अ डिसिशन विच दे विल हॅव टू टेक. अँड 10% विल कम फ्रॉम गव्हर्नमेंट ऑफ इंडिया. मेट्रोवरच पुन्हा एक प्रश्न आहे. शहाजी पाटील यांचा प्रश्न आहे. MTHL आणि म्हणजे मेट्रो रेल ही MTHL ला पॅरलल असणार आहे का? एखादा असा काही प्रकल्प किंवा नियोजन आहे का की तिथले लोक दक्षिण मुंबईला जोडले जातील? नो, हे आय डोंट नो. देर इज म्हणजे असं लोकांना वाटते की MTHL मध्ये मेट्रो धावतील, पण तशा प्रकारचा कुठलाही प्लॅनिंग नव्हती आणि तशा प्रकारचे कुठला प्लॅनिंग नाही. छत्रपती शिवाजी मेमोरियल टर्मिनस, नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट अशा प्रकारचा एक प्रकल्प जे आहे ते प्रकल्प गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने जॉईंटली इमॅजिन केलेला आहे. आणि त्या प्रकल्प MVRC जे आहे, MRVC मुंबई रेल विकास कॉर्पोरेशन त्यांनी करायचं आहे. पण ती आता ही ड्रॉइंग बोर्ड स्टेजवर आहे. म्हणजे इट इज अ व्हेरी प्रिलिमिनरी स्टेज, सो तसं काही नाही आहे. बट व्हेरी इंटरेस्टिंगली आता जसे नेरूल, सीवूड्स, नेरूल, उरण डाऊन टू युअर रायगड, दॅट रेल्वे लाईन इज नाव कम्प्लिटेड. इट विल बी स्टार्टेड एनी डे. तर अशा प्रकारचे त्या भागाचं जे सबर्बन रेल्वे नेटवर्क आहे, ती सबर्बन रेल्वे नेटवर्क आता डेव्हलप झालेलं आहे. तुमच्या यातून आत्ता मला वाटतं रमेश नार्वेकर यांनाही त्यांचं उत्तर मिळालं असेल. पनवेल, पेण, रोहा यासाठी काही ट्रान्सपोर्टची वेगळी काही सुविधा आहे का असं त्यांनी विचारलं होतं. पण पनवेल, पेण, रोहा या भागासाठी काही वेगळी वाहतूक सुविधेचा विचार आपण करतोय का, असा त्यांचा प्रश्न होता. सो पनवेल आणि पेन, दिस बोथ विल कम अंडर सिडको ज्युरिस्डिक्शन नाव. सुमित रांजणे, दीपक पवार आणि सागर जोशी या तिघांचे एक असे प्रश्न आहेत की साधारण 2017-18 नंतर MMRDAने आपला फोकस मुंबई, म्हणजे तुम्ही तुमच्या भाषणात तो उल्लेख केला त्या अनुषंगाने तो प्रश्न असेल की मुंबईच्या पल्ल्याड आपण जायला हवं अधिक वेगाने, असा MMRDAचा अप्रोच राहिला. अलीकडच्या काळात तर ठाणे, त्या अगदी बदलापूर, तळोजा, पालघरपर्यंत आपण विकसित वेगवेगळे भाग, वेगवेगळे प्रकल्प करतोय. तुम्ही ग्रोथ सेंटरची कल्पना मांडली, ती कशा पद्धतीने आपण त्या विकासाचं प्रारूप नेमकं आपण कसं पाहतोय? एक वेगळं BKC या सगळ्या भागामध्ये आपण डेव्हलप करायचं पाहतोय का? आणि तसं एकंदर प्रारूप कसं असेल?
या आय थिंक वी कॅन से सेकंड BKC बिकॉज BKC एक सक्सेसफुल मॉडेल आहे आणि आपल्या समोर आहे, आपल्याला दिसायला मिळते. अँड ॲज आय सेड की 4% GDP मुंबई मेट्रोपॉलिटन एरिया कॉन्ट्रीब्यूट करतो, त्यापैकी 2.8% कम्स फ्रॉम दॅट लिटल बिट ऑफ 168 हेक्टर्स ऑफ लँड. सो आपण आता जे MTHL इन्फ्लुएन्स एरियामध्ये न्यू टाउन डेव्हलप करणार, त्याच्यामध्ये निश्चितच हे BKची जी कॉन्सेप्ट आहे ती कॉन्सेप्ट आहे. इनफॅक्ट व्हेरी ऑनेस्टली अर्लियर इन सिडको फॉर इन्स्टन्स, तर आपण नैनामध्ये पण जे डेव्हलपमेंटची प्लॅनिंग त्यावेळेस तिथे केली होती, दॅट इज द सेम स्टँडर्ड ॲज न्यू बॉम्बे. BKC has the same standards as the New Bombay actually made the standards first. So त्यांच्या स्टँडर्ड्स आपण इथे घेतलं. सो इट इज द सेम स्टँडर्ड्स अँड नाव त्याच्यावर आपल्याला इम्प्रूव्ह करावे लागेल. त्यावेळेस दॅट वॉज फ्युचरिस्टिक. पण आता कसं आहे की लोकसंख्या जास्त होणार. व्हेरी क्रुशियली या संपूर्ण ठिकाणी फर्स्ट अँड फॉरमोस्ट इज द इश्यू ऑफ वॉटर, की पाणी कुठून आपण आणणार. आणि पाणी जर तुम्ही आणत असाल तर देन हाऊ डू यू मिनिमाइज युअर वॉटर फुटप्रिंट. किंवा नवीन सिटीज प्लॅन करत असताना सुरुवातपासूनच रिसायकलिंग ऑफ वॉटर, ग्रे वॉटरला यूज करणे आणि इवन ब्लॅक वॉटरला कशा प्रकारचे यूज करावा, दॅट इज गोइंग टू बी वन व्हेरी गुड थिंग. सेकंड इश्यू आय थिंक इज द मॅनेजमेंट ऑफ स्टॉर्म वॉटर ड्रेन्स. आपले जे पॉटहोल्सचा आपला विषय आपल्याला असतो, दॅट इज इसेन्शियली बिकॉज ऑफ बॅड स्टॉर्म वॉटर ड्रेन्स. ते फ्लडिंग होतात, the water spills over the thing. So you have to think about the question of storm water drain. Thirdly, आता FSI has become a non-issue. Therefore, the question is staggered working hours. मुंबईमध्ये आपण फार प्रयत्न केला परंतु सक्सेसफुल आतापर्यंत झालेला नाही आहे. So therefore, at 9 o'clock in the morning, all the cars are going to come out. And at 9 o'clock in the morning, 9, 10, 8, whatever, that period, all the people are also going to come out. It is going to be the peak hour, whether you like it or not. And similarly in the evening 5:30 to 7 o'clock, unless लोकांना वर्क फ्रॉम होमचा कल्चर, आणि इन सर्टन कंट्रीज ऑफ द वर्ल्ड एस्पेशली इन युरोप, ते स्टॅगर्ड वर्किंग आवर्सचा एक कल्चर त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे की पीपल वर्क इन डिफरंट वर्क आवर्स. सो यू आर वर्किंग राउंड द क्लॉक, ऑल सर्व्हिसेस आर गोईंग राउंड द क्लॉक, परंतु द प्रेशर ऑन द सर्व्हिस डझंट कम. नाव याच्यामध्ये आपल्याला जसे आपण वॉटर तयार करत असताना बांबडे बसलेले आहेत, BMCच्या पूर्ण सिस्टम त्यांनी तयार केलेली आहे. We always go by the peak capacity. We don't go by the average capacity. तशाच प्रकारे रोड्स आणि स्टॉर्म वॉटर ड्रेन्सचा फ्युचर डिझाईन्स दॅट विल हॅव टू बी डन बाय पीक कॅपॅसिटी. अँड दॅट पीक कॅपॅसिटी शुड बी 1 in 100 years करायचं की 1 in 1000 years करायचं. दिस इज द क्वेश्चन दॅट इज बिफोर अस. याच अनुषंगाने एक महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे आपण आपल्या प्रस्तावनेत सविस्तर असं म्हणालात की शिवडी नावाशेवाच्या पल्ल्याड नवी मुंबईच्या भागात आपण नवी मुंबईसारखं एक लहानसं टाउन डेव्हलप होऊ शकेल अशा पद्धतीने एक आखणी करतोय. नेमकी काय रचना असू शकते? म्हणजे MMRDA नेमकं काय विचार करताय? म्हणजे मुंबई, नवी मुंबई, पनवेल आणि या त्रिकोणामध्ये आणखी एक नगर या निमित्ताने उभं राहील. हां, देर इज अ ग्रेट डिमांड फॉर फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स, देर इज अ ग्रेट डिमांड फॉर IT and ITES. ऑल्सो मुंबई इज म्हणजे मुंबई बॉलिवूड म्हणून ओळखले जायचं, आणि आता ही जे मुंबईमध्ये बिकॉज ऑफ द थिंग्स द फिल्म इंडस्ट्री इज ऑल्सो लुकिंग फॉर अनदर प्लेस टू शिफ्ट ऑफ तर त्याची एक हे आहे. त्यानंतर अफोर्डेबल हाऊसिंग, लिव्हिंग अवे अँड वर्किंग देअर. तर देअरफॉर ITES, हेल्थ, एज्युकेशन इन्स्टिट्यूशन्स, इसेन्शियली कुठलाही सिटी जर आपण डेव्हलप करतो, इझिएस्ट वे टू डेव्हलप द सिटी अदर दॅन इन्फ्रास्ट्रक्चर, फर्स्ट गेट सम इन्स्टिट्यूशन्स, सेकंड गेट सम प्रायव्हेट सेक्टर इन्स्टिट्यूशन्स. हे जे प्रायव्हेट, मी एक शब्द वापरतो होतो मार्केट मेकर, तर हे जे मोठे इन्स्टिट्यूशन्स येतात ते मार्केट मेकर्स असतात. आणि आपण जर बघितलं फॉर इन्स्टन्स पुणे जे आहे ते इन्स्टिट्यूशन्सची सिटी आहे. कॅन्टॉनमेंट होती, मग आर्मीसारखा इन्स्टिट्यूशन आला, मग व्हेरियस डिफेन्स एस्टॅब्लिशमेंट्स त्या ठिकाणी आली, युनिव्हर्सिटी स्थापित झाला. तर अशा प्रकारे जी न्यू सिटीज जे आपण स्थापित करणार हे इन्स्टिट्यूशनल बेस घेऊन आपल्याला केलं, आणि इफ यू टेक मॉडर्न प्लॅनिंगला आपण सिरियसली केलं, देन दे विल बी मोर सक्सेसफुल. आणि आपण प्लॅनिंग करत असताना वी विल कीप दोज थिंग्स इन माइंड. खाली प्रेक्षकांकडूनच आलेला प्रश्न आहे. संजय डाकवे यांनी विचारलाय, पोयनाड येथील प्रस्तावित विकास केंद्र कशा स्वरूपाचं असेल? सो पोयनाडला इंडस्ट्रीयल ग्रोथ सेंटर म्हणून करायचा विचार आहे.
आणि दॅट इज अबाउट 10 स्क्वेअर किलोमीटर्स ऑफ इट्स अ स्मॉल इंडस्ट्रियल ग्रोथ सेंटर दॅट वी प्लॅन टू डू. आता वाय 10 स्क्वेअर किलोमीटर अँड वाय नॉट मोर हा प्रश्न आहे. तर त्याच्यामध्ये असं आहे की इकॉनॉमिक्समध्ये एक कॉन्सेप्ट असतो क्राउडिंग आउट. म्हणजे जर सरकारच सगळं करायला गेलो तर प्रायव्हेट सेक्टर काय करणार. तर सरकारने तेवढंच करावं जितकं गरज आहे आणि बाकी सगळं प्रायव्हेट सेक्टरनी करावा. सो पोयनाडमध्ये टू गिव्ह अ पुश टू द इंडस्ट्री, ते इंडस्ट्रियल हब जे आहे ते इंडस्ट्रियल हब क्रिएट करायचं आहे. आणि त्यासाठी आता आपला वी हॅव सेंड द प्रपोजल सरकारला की आम्हाला तिथे तुम्ही स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटीकडे डिक्लेअर करा आणि आम्हाला जे गव्हर्नमेंट लँड्स आहे ते आम्हाला हँडओव्हर करा सो दॅट वी कॅन स्टार्ट ऑन द गव्हर्नमेंट लँड्स टू बिगिन विथ. विजय लोकरे यांचा एक प्रश्न आहे आणि तो मला असं वाटतं सगळ्या ठाणेकरांचा प्रश्न आहे की घोडबंदरची वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी, म्हणजे काम तुम्ही करताय पण घोडबंदरची वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी काय करता येईल. ठाणे बोरिवली हा जो भुयारी मार्ग आपण बांधताय तर त्यामुळे माजिवडा ते गायमुख पुढे फाउंटन पर्यंत शहरीकरणही वाढणार मोठ्या प्रमाणावर. तर एक मोठा प्रकल्प आणि त्यासोबत आणखी नवी कोंडी असं काही होणार नाही ना. बघा, आपण ग्रोथ फेजमध्ये आहोत आणि ग्रोथ फेजमध्ये बरेचसे गोष्ट होणार आणि आपण एक प्रॉब्लेमला टॅकल केलं की एक दुसरा काहीतरी विषय निर्माण होणार. हे जे तुम्ही कॉन्सेप्च्युअलाइज केलेलं आहे एकदम बरोबर आहे. आणि ठाणे जे आहे, ठाणे म्हणजे मुंबईचाच भाग झालेला आहे. इट इज अ सेपरेट डिस्ट्रिक्ट, परंतु इट इज ॲज गुड ॲज मुंबई. घोडबंदर रोड पूर्वी जे होता त्यापेक्षा आता वायडंड आहे. तरीसुद्धा त्या ठिकाणी आता आपण तिकडच्या सर्व्हिस लेन्स जे आहे त्या सर्व्हिस लेन्सलाही मेन रोडमध्ये आणणे आणि मीडियनलाही मेन रोडमध्ये आणणे अशा प्रकारचा आपण एक प्रस्ताव जे आहे ते आपण अथॉरिटीकडे मूव्ह केलेला आहे. आणि नंतर आपण त्याला अजून वाईडन करणार सो ॲज टू इम्प्रूव्ह द ट्रॅफिक, जे वाहतूक कोंडी आहे ते घोडबंदर रोडमध्ये. परंतु ठाणे जिल्ह्यामध्ये आणि हे MMR नॉट जस्ट ठाणे जिल्हा, MMR रिजनमध्ये हे अशा प्रकारचे जे रश आहे डेव्हलपमेंटचा, त्या डेव्हलपमेंटच्या रशला टॅकल करण्याकरिता आता कॉम्प्रिहेन्सिव्ह ट्रान्सपोर्ट प्लॅनमध्ये ब्रॉड प्लॅनिंग झालेलं आहे. आर्टेरियल रोड्स काय असतील ते झालेलं आहे. पण डिटेल मास्टर प्लॅनिंग जे आहे ते डिटेल मास्टर प्लॅनिंगचं काम आपण आता सुरू केलेले आहेत. वी हॅव ऑलरेडी स्टार्टेड दॅट. आपण एक वी हॅव अपॉइंटेड टाटा कन्सल्टिंग इंजिनियर्स टू डू द इंजिनिअरिंग ऑफ दिस एंटायर थिंग. तर अशा प्रकारचे ते कामं सुरू झालेलं आहे. आणि ट्रॅफिक डायव्हर्जन जे आहे, जे ॲज आय स्पोक की डायरेक्ट जाणारे लोक ते डायरेक्ट जातील आणि ज्यांना बायपास करून जायचं आहे त्यांना बायपास करून द्यावा, अशा प्रकारचं काम जे आहे ठाण्यामध्ये आपण सुरू केलेलं आहे. घोडबंदर रोड इज ऑल्सो अ इंटिग्रल पार्ट ऑफ दॅट पर्टिक्युलर प्लॅन आणि त्या ठिकाणी काही मेजर काम आपण करणार आहोत. रस्त्यांचा विषय निघालाच आहे, तर आता थोडंसं MMRDने मेट्रो आणि हे सगळं केल्यावर आता बोगद्यांकडे वळायचं ठरवलेलं आहे. तर ठाणे बोरिवली ऑरेंज गेट याचं आता हे कधी पूर्ण होतील किंवा त्याचं नियोजन कसं आहे? ठाणे बोरिवलीचा आता लास्ट फॉरेस्ट क्लिअरन्स जे आहे ते फॉरेस्ट क्लिअरन्सचा वी आर वेटिंग फॉर दॅट. अदरवाईज ऑल क्लिअरन्सेस आर इन प्लेस नाव. ठाणे बोरिवलीचा लास्ट वीक आय टूक अ मीटिंग विथ ऑल स्टेट गव्हर्नमेंट अँड अदर एजन्सीज. एव्हरीथिंग इज क्लिअर्ड. आणि ऑरेंज गेटमध्ये इट इज पेंडिंग द लास्ट वन क्लिअरन्स ऑफ CRZ. अदरवाईज सगळं क्लिअरन्सेस आहे. प्रकल्प जे आहे 5-5 वर्ष 5 years हे लागतील. आणि आपण टनल्समध्ये अशासाठी जातो आहे बिकॉज ॲज फार ॲज ॲक्च्युली टनलिंग इज द मोस्ट एक्सपेन्सिव्ह. ॲडग्रेड रोड चीपेस्ट, त्यानंतर एलिव्हेटेड रोड आणि टनलिंग इज द मोस्ट एक्सपेन्सिव्ह. पण ठाणे बोरिवली आणि ऑरेंज गेटमध्ये याशिवाय पर्यायच नाही आहे. ठाणे बोरिवली यासाठी कारण की मध्ये संजय गांधी नॅशनल पार्क आहे आणि संजय गांधी नॅशनल पार्कवरनं देर इज नो वे की नॅशनल पार्कवरून एक रोड घ्यायची परवानगी आपल्याला मिळेल. आणि माझा वैयक्तिक मत त्याच्यामध्ये असं आहे की आपण याच्यात पडूही नये. मी BMCमध्ये असताना घोडेगाव मुलुंड लिंक रोडलाही आपण बोगद्यामध्ये केलं होतं, त्याचं काम आता सुरू होत आहे. तो सिमिलरली ठाणे बोरिवली इज ऑल्सो अन अंडरग्राऊंड थिंग. ऑरेंज गेटचं जे काम आहे, ॲज यू गेट डाऊन फ्रॉम द फ्रीवे, तर ती डोंगरीचा जे भाग आहे त्या ठिकाणी एकदम ट्रॅफिक जॅम होऊन जातो अँड द होल कनेक्टिव्हिटी बिझनेस इज नॉट गेटिंग सॉल्व्ड. त्यामुळे ते ऑरेंज गेटचं काम जे आहे ते आता इट विल स्टार्ट इन द न्यू इयर आणि ते 5 वर्षात पूर्ण होणार. नवरोत्तम भोसले, अनिकेत साठे या दोघांचा प्रश्न असा आहे की आपण मगाशी भारताच्या GDP मध्ये BKCचा जे महत्त्वाचा वाटा राहिला त्याविषयी आपण बोललात. मुंबई ही नेहमीच भारताची आर्थिक राजधानी राहिली, अर्थकारणाचं एक महत्त्वाचं केंद्र
राहिलं. तुम्ही मुंबई महानगर क्षेत्राकडे म्हणजे मुंबईच्या पलीकडे जे नव्याने हा सगळा जो भाग आपण आपल्या विकासाच्या नजरेसमोर ठेवलाय, तर या पुढच्या अर्थकारणात देशाच्या अर्थकारणात या सगळ्या भागाचं महत्व किती राहील, कसं राहील आपल्याला वाटतं? सो पुढच्या काळात काय होणार ते तर मी आय डोंट थिंक एनीबडी कॅन टॉक अबाउट इट. कल का पता नहीं होता, सो वी कॅन टॉक अबाउट इट. बट मुंबई ॲक्च्युली पूर्वी जे आहे कोलकाता वॉज द लीडिंग इकॉनॉमिक कॅपिटल ऑफ द कंट्री. आणि देन कोलकाता in 1970 onwards, it is Mumbai which became the leading economic thing, and today Mumbai is the leading thing. आपण महाराष्ट्र आजही इन्व्हेस्टमेंटमध्ये नंबर 1च असतो. सो त्यामुळे याच्यामध्ये अजून हे व्हावा, तर त्यासाठी MMRDAने ऑलरेडी काम सुरू केलेलं आहे. इकॉनॉमिक प्लॅनिंग फॉर द मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन 5 वर्षात किती असावा? If India goes for a $5 trillion economy, then what should be the share of Maharashtra? Should we be 1 trillion or should we be more than 1 trillion? What should be the share of MMR? Should we, now we are 400 billion. Should we be 0.25 trillion or should we be 0.8 trillion or 1 trillion we should aim for? तर यासाठी आपण एक अभ्यास सुरू केलेला आहे नीती आयोगाबरोबर. आणि नीती आयोगचे CEO जे आहे ते येत असतात आणि आपण त्यांच्याबरोबर जे आहे ते काम करत आहोत. तर ॲज अँड वेन दॅट थिंग विल हॅपन, सो दॅट विल कम आउट बिफोर द पब्लिक. तुम्ही एकदम आर्थिक विकासाच्या याच्यात बिलियन मिलियन्सची सांगितली, पण आमचा प्रश्न बेसिक असतो, स्टेशनवर उतरल्यावर घरी कसं जायचं? त्यामुळे MMR आणि त्या रिजनमधल्या ज्या मेट्रो आहेत तिथे लास्ट माईल कनेक्टिव्हिटीसाठी काही आपलं प्लॅनिंग आहे का? गंधर्व पुरोहित यांनी हा प्रश्न विचारताय. आय एम व्हेरी हॅपी की गंधर्वजी आपण या प्रश्न मला विचारलं, कारण की मेट्रो आणि लास्ट माईल कनेक्टिव्हिटी याची एकदम जवळचा संबंध आहे. विदाऊट लास्ट माईल कनेक्टिव्हिटी काही अर्थच होणार नाही. लास्ट माईल कनेक्टिव्हिटी जी आहे त्यासाठी आपल्याकडे ऑप्शन्स मीन्स वॉकेबिलिटी नंबर 1. नंबर 2 इज सायकल्स, दॅट इज बायसिकल्स, मोटरसायकल्स, त्यानंतर ऑटो रिक्षाज, आणि त्यानंतर टॅक्सीज, अँड लास्टली बसेस. दिस इज द ऑप्शन ऑफ लास्ट माईल कनेक्टिव्हिटी. BST आणि MMRDA यांचे वी हॅव गॉट अ व्हेरी गुड कोऑर्डिनेशन. आणि आमचा जे कॉमन मोबिलिटी कार्ड आहे ते BSTच्या सिस्टममध्ये वर्क करत असतो. त्यामुळे इफ यू गेट डाऊन फ्रॉम अ मेट्रो, आणि तिकडे प्रत्येक मेट्रो स्टेशनजवळ BSTच्या बस आहे. आणि काही मेट्रो स्टेशन्स आपण असं बनवलेलं आहे विच इज इंडिकेटेड विथ द बस टर्मिनल. तर त्यामुळे यू कॅन डायरेक्टली गो डाऊन. इट्स ऑल अ क्वेश्चन की तितकं जागा तिकडे उपलब्ध आहे का? ज्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे, मुंबईमध्ये काम करण्यामध्ये इसेन्शियली वेल मनी इज ऑलवेज अन इश्यू, बट मनी इज नेव्हर द मेन इश्यू. मेन इश्यू इज साईट मिळाला पाहिजे. तर आपल्याला जिथे जिथे साईट मिळालेली आहे ते डायरेक्ट सिमलेस कनेक्टिव्हिटी आपण केलेली आहे. सेकंड इज प्रत्येक मेट्रो स्टेशनमध्ये ऑटो स्टँडची व्यवस्था आहे. प्रत्येक मेट्रो स्टेशनमध्ये सायकल रेक्सची व्यवस्था आपण ठेवलेली आहे. सो देअरफॉर लास्ट माईल कनेक्टिव्हिटीसाठी हे ठेवलेलं आहे. द ॲव्हरेज डिस्टन्स बिटवीन 2 मेट्रो स्टेशन्स इज समथिंग लाईक 800 meters. मला वाटते पर्सनली की दिस इज अ व्हेरी स्मॉल डिस्टन्स, बिकॉज याच्यामुळे ट्रेनची स्पीड जी आहे ती स्पीड कमी असते. इट शुड बी 2 kilometers आणि आपण वॉक करायला पाहिजे. वॉकेबिलिटी, आवर वॉकिंग रेशो of people in Mumbai is very less. We are walking only 3,300 to 3,300 steps a day. आणि आपल्याला 10,000 steps किमान वॉक करायला पाहिजे. इफ वी हॅव अ लॉंगर गॅप बिटवीन मेट्रो स्टेशन्स, आणि आपली वेदर इतकी चांगली आहे ना, गरमीचं वेदर जे आहे ना, इट्स अ गुड वेदर. आपण जर ते वॉक करायचं हे सिस्टम असलं, कारण की इथे एक्सरसाइज करायचा वेळ नाही, दिस इज ओनली थिंग दॅट वी कॅन डू, तेव्हा ते होतील. तर विदिन द लिमिटेड स्पेस कॉन्स्टंट जे अवेलेबल आहे त्या ठिकाणी हे फॅसिलिटीज जे आहे ते फॅसिलिटीज ठेवलेलं आहे. अगदी एक स्थानिक प्रश्न आहे. आपण BKCचं म्हणताय, पण BKCत हल्ली खूपच ट्रॅफिक वाढलंय. तर त्या संदर्भात काय वेगळं नियोजन आपण करतोय? सगळ्या चारी बाजूनी मंडळी BKCच्या दिशेने जात असतात आणि BKCत शिरणं हे आता आणि बाहेर पडणं हे दोन्ही कठीण झालेलं आहे. तर त्या दृष्टीने आपण काही करतोय का? सो BKCमध्ये अगेन मॉर्निंग अँड इव्हनिंग ह्या पिरियडमध्ये ट्रॅफिक कंजेशन असतो. अँड द व्हेरी ऑब्वियस सोल्युशन टू दॅट इज स्टॅगर्ड वर्किंग आवर्स. पण स्टॅगर्ड वर्किंग आवर्स हॅजंट वर्कड इन मुंबई. आपण असं नाही की मुंबई शहर म्हणजे
सरकार नाही, मुंबई शहर, ऑल सिटीजन्स हॅवन ट्राईड फॉर इट, पण ते वर्कआउट झालेला नाही आहे. त्यामुळे आता आपण एक एजन्सी कन्सल्टंट अपॉइंट करतोय की टू facilitate what are the new steps to be taken so that entry, ingress and egress from BKC is made simpler. अशा प्रकारचं आपण एक सुरू करतोय. A couple of bridges will have to be made. आज जे आपल्याकडे एंट्री आहे ते क्लॉग्ड होऊन जातात. आता मोठे मोठे डेव्हलपमेंट झालेले आहेत, त्यामुळे ते एंट्री गेट्स क्लॉग होतात. आता एक मोठा मॉल आला, समजा एक कन्व्हेन्शन सेंटर आला, तिथे इतके गाड्या येतात, सो ऑब्व्हियसली क्लॉगिंग विल हॅपन. सो त्या ठिकाणी आपल्याला काही इनग्रेस आणि एग्रेससाठी आपल्याला एक काही ब्रिजेस वगैरे करावे लागेल. तर दॅट इज द थिंग अँड वी आर इन द प्रोसेस ऑफ प्रिपेअरिंग दॅट प्लॅन. एक मेट्रोचंच भावंड मोनो, तर आत्ता मोनोची काय स्थिती आहे आणि त्याच्याबाबत काही, कारण दरवेळी चर्चा झाली की मेट्रो आज ना उद्या प्रॉफिटमध्ये येईल, आत्ता प्रवासी कमी असतील तरी ते वाढतील. मोनोची नेमकी स्थिती काय आहे? So Mono is in loss, and it will make a substantial loss in this financial year. I am telling it because it is on record, and the balance sheet of the Mono comes out every year, so it is in loss. But Mono essentially currently, it is not a feeder. Monorail will always be a feeder. Airport monorail, airport la feeder. Otherwise it will be a feeder to a metro rail service, a suburban rail service. तर आता मोनोला आपण बरेचशे ठिकाणी सबर्बनसाठी बरोबर कनेक्ट केलेले आहे, काही ठिकाणी आपण मोनोला मेट्रो रेलसाठी कनेक्ट करतोय. तर अशा प्रकारचे वी आर ट्राईंग टू डू दिस. जेव्हा मेट्रो लाईन्स आपले एस्पेशली लाईन 2B, लाईन 4, लाईन 6 हे सगळं मुंबईच्या आतमधले जे लाईन्स आहेत हे लाईन्स कंप्लीट होतील, त्यावेळेस मोनोरेल विल automatically serve as a feeder service, and that time monorail will do better. But essentially public transport मध्ये we have to understand की world मध्ये कुठेही public transport systems profitable नसतात, and if they take out their operational cost, then generally the governments are happy with that particular thing, and I do not think that the mono should be an exception. तुम्हीच आत्ता मांडलेला मुद्दा म्हणजे थोडाफार तो मेट्रोच्याही बाबतीत लागू होतो की पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टीम्स त्या जर प्रॉफिट मेकिंग नाहीत असं आपण म्हणतो, तर मग या सस्टेन लॉंग टर्म होण्यासाठी त्याच्यासाठी काय नियोजन आहे आपलं? कारण अशा अनेक सिस्टीम्स आहेत की ज्या सुरू चांगल्या होतात, झाल्या आणि नंतर पुन्हा तोट्यात आल्यामुळे चर्चा बदलली. Yeah, for instance, I mean, we have the line 1 ourselves. आपलाच line 1 आहे, जे आपण पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपमध्ये केलं होतं आणि एक बिडरनी त्याला घेतलं. सो ही थॉट इट विल मेक अ प्रॉफिट, त्यामुळे त्यांनी घेतलं. पण रियालिटी इज की आज पब्लिक ट्रान्सपोर्ट कुठेही सक्सेसफुल जे आहे ते होत नाही. परंतु आता इतकं वर्षाची जे सिस्टम चालू आहे त्याच्यामध्ये जे इन्कम सोर्सेस फ्रॉम पब्लिक ट्रान्सपोर्ट त्याला आपण 2 कॅटेगरीमध्ये वर्ग करतो. एक आहे फेअर बॉक्स रेव्हेन्यू. फेअर बॉक्स रेव्हेन्यू इज लाईक युअर बॉक्स ऑफिस कलेक्शन. तिकीट किती विक्री झालं त्याच्यातनं जे कलेक्शन आहे दॅट इज द फेअर बॉक्स रेव्हेन्यू. सेकंड इज द नॉन फेअर बॉक्स रेव्हेन्यू. तर नॉन फेअर बॉक्स रेव्हेन्यू इसेन्शियली कम्स फ्रॉम रिटेल, इट कम्स फ्रॉम मार्केटिंग, दॅट इज ॲडव्हर्टिजमेंट्स अँड ऑल दॅट, अँड इट कम्स फ्रॉम रिअल एस्टेट, लँड मॉनिटायझेशन. अशा प्रकारचे 3 गोष्टी आहे. मुंबईमध्ये लँड मॉनिटायझेशनसाठी लँडच नाही आहे. जे लँड आहे तिथे आपल्याला सर्व्हिसेस द्यावे लागते, पण लँड मॉनिटायझेशनचे ऑप्शन जे आहे ते लिमिटेड आहे. परंतु दी ॲडव्हर्टिजमेंट अँड ऑल दॅट ऑप्शन इज देअर. त्यामुळे आपण जे लाईन्स चालू आहे त्यामध्ये आपण काही मॉनिटाईज केलेलं आहे आणि सम रेव्हेन्यू कम्स आउट ऑफ दॅट. तर दॅट हेल्प्स इन ब्रिजिंग द गॅप. सुनीता महामुळकर आणि सारिका जोशी या दोघींचा असा एक प्रश्न आहे की राज्य सरकारने एकूण नवीन जो UDCPR आणलाय त्यात तुम्ही मगाशी म्हणालात त्याप्रमाणे चटई क्षेत्राला म्हणजे FSIला काही बंधनं नाही, आता मुक्त हस्ते उधळणच ती झालेली आहे. तर या निमित्ताने जे काही मोठ्या प्रमाणावर नागरीकरण होणार आहे आणि एवढी लोकसंख्या वाढणार आहे, MMRDAला भविष्यात म्हणजे आता 60,000 कोटीचं कर्ज घ्यावं लागतंय. ह्या सगळ्या नवीन UDCPRच्या धोरणांमुळे आणखी किती प्रकल्प आणि काय हे कसं हे काय नेव्हर एंडिंग स्टोरी आहे का सगळी? मला वाटत नाही UDCPR मुळे नागरीकरण वाढणार. नागरीकरण वाढतात बिकॉज वी हॅव अ ग्रोथ रेट.
गेल्या दशकामध्ये आपला ग्रोथ रेट वॉज 2.1 to 2.2%. प्लस मुंबईमध्ये मायग्रेशनचा ग्रोथ रेट असतो. सो द ग्रोथ रेट वॉज हायर दॅन द नॅशनल ॲव्हरेज. त्यामुळे लोक आल्यानंतर well, I don't know whether I should say this, but slums are not an eyesore. A person comes from X village आणि त्या X विलेजवरनं तो मुंबईमध्ये काम करतो आणि ही स्टेज इन अ स्लम. ऑब्व्हियसली त्याला असं वाटते की माय लाईफ हिअर इज बेटर, त्यामुळेच तो येऊन या ठिकाणी राहतो आणि सो ही स्टेज हिअर. आणि नंतर ॲज ही वर्क्स इन मुंबई त्याची आर्थिक परिस्थिती इम्प्रूव्ह होते अँड देन ही बायज अ हाऊस. सो अफोर्डेबल हाऊसिंग इज अ ह्यूज इश्यू बिफोर अस. आणि हाऊसिंगला अफोर्डेबल कसं करावा त्यासाठी देर आर व्हेरियस पॉलिसीज. या पॉलिसीमध्ये प्राईस इज अ फंक्शन ऑफ सप्लाय अँड डिमांड. आणि लँड जे आहे, लँडचा सप्लाय कर्व इज व्हर्टिकल. सो लँड सप्लाय इज restricted. Now by increasing the FSI, this supply curve of land which is vertical like this, I have made it like this. So you are increasing the supply, you are reducing the price. That is the concept. शहरीकरण आता आपला growth rate is 1.8 or 1.9%. We have already come down in this area in the national growth rate below 2%. आणि काही मायग्रेशनचा प्रेशर आपल्याकडे असणार. सो द ओव्हरऑल ग्रोथ रेट विल कम डाऊन. सो द अर्बनायझेशनचा जे एक विषय आहे, तो अर्बनायझेशनचा विषय विल बी अ फंक्शन ऑफ डिमांड अँड सप्लाय. अँड FSI जे पहिले एक रेस्ट्रिक्टिव्ह एंटिटी होता, UDCRमध्ये त्याला रॅशनलाइज केलेले आहे आणि इट इज व्हेरी इझी टू इंटरप्रेट अँड दॅट हॅज बिकम अ नॉन इश्यू. सो इट इज अन एनेबलिंग फॅक्टर. दॅट इज हाऊ आय वुड लाईक टू लुक ॲट इट. आणि ॲज अर्बन डेव्हलपमेंट एजन्सीज आपल्याला त्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते आपल्याला द्यायचं आहे. तूर्त MMRDA is doing work of something like, I think total MMRDA's project portfolio will go up to 3 lakh crores. That is the expectation, yeah. अनुषंगानेच गीता कराडकर यांचा प्रश्न आहे. 100% तुमच्या अखत्यारीत तो आहे की नाही याबद्दल मला शंका आहे, पण तरीही प्रश्न महत्त्वाचा आहे. नगर वाढलं, वस्ती वाढली, तर बाकीचे रिसोर्सेस ते कसे मॅनेज होणार? म्हणजे हा अगदी 100% MMRDAचा विषय नसला तरी त्याच्यावरचं एक तुमचं व्हिजन म्हणून ऐकायला आवडेल. म्हणजे बाकीचे रिसोर्सेस पाणी, एनर्जी. राईट. सो नगर वाढणं, वस्ती वाढणं, मी जर इफ आय सी इट, म्हणजे वी आर अ सेक्युलर लिबरल, वी आर अ सेक्युलर सोशलिस्ट डेमोक्रॅटिक रिपब्लिक. हे 4 गोष्टी जर आपण बघितलं तर दॅट मीन्स की कुठेही नागरिक असावा त्या ठिकाणी त्याला सर्व्हिस तर द्यावे लागेल. वेदर ही स्टेज इन मुंबई or whether he stays in Amgaon, service has to be provided to him. So our previous president Abdul Kalam Sahab had coined this term, provision of urban facilities in rural areas. Somebody or the other has to give services. How are we giving services? हा प्रश्न आपल्या समोर असतो. One, services we give based on available technology. But then there is something else which is always happening. Technology evolve होत आहे आणि त्यामुळे things which were expensive earlier, not available earlier, they have become available. For instance, I'll give you a very simple example. Concrete roads. Concrete road बनवायचं कसं पहिले फार कमी लोकांना माहीत असायची. Today everybody knows how concrete roads are constructed. So the technology is now known to everyone. So I think the city's government has to provide facilities, and that is the preamble of our constitution. So we have to do that. And well, technology and innovative ideas will have to solve it. एक शेवटचे 2 प्रश्न घेऊया. अनुषंगाने एक आत्ता तुम्ही सांगितलं की हे त्या ठिकाणच्या महानगरपालिका किंवा स्थानिक प्रशासनाचंही काही अंशी काम आहे. याच मंचावरही यापूर्वी या सगळ्या विषयावर चर्चा झाली होती. अनेक प्राधिकरणं असली की गोंधळ वाढतो असं वाटतं का? या अनुषंगाने म्हणजे मी तिला जोड प्रश्न विचारतो. याच व्यासपीठावर मध्यंतरी मुंबई महापालिकेचे आयुक्त इक्बाल सिंग चहल आले होते आणि त्यांनी खूप ठामपणे सांगितलं की मुंबईत आता एकच प्राधिकरण असायला हवं आणि ते मुंबई महापालिका. अर्थातच ते त्या महापालिकेचे आयुक्त असल्यामुळे म्हणत असावेत, पण ते असं ठामपणे म्हणत होते. ही खूप
मुंबईचे खूप वेगवेगळे पालक झालेले आहेत, त्यामुळे थोडासा गोंधळाची परिस्थिती होते. आपल्या भाषणाच्या सुरुवातीलाही आपण तो थोडासा धागा पकडला. नेमकं याविषयी आपलं मत जाणून घ्यायला आवडेल. So that is as they say, na, म्हणजे I'll talk a bit in English because it's a bit of a theoretical type of thing. So you know what? Ki the truth always has many faces. It doesn't have only one face. On one hand, you have this thing that there should be one agency and that agency should have all the authority. So honestly speaking, there is only one agency, the government of India. And then the state governments are practically, working below them. And then the local governments work below them. So we all are a part of a common nation. आता त्यामध्ये वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत. So that is a part of specialization. So between specialization and generalization, you have to choose a golden mean. Now, महापालिकेचा जे एक्सपर्टीज आहे ते महापालिका करत आहे. मला वाटते जेव्हा ते प्राधिकरणाचे विषय म्हणतात दॅट इज रिगार्डिंग द प्लॅनिंग अथॉरिटीज. सो MMRD इज अ प्लॅनिंग अथॉरिटी in BKC and in Oshiwara, Powai, etc. And MMRda is planning authority त्यांच्या एरियामध्ये. स्लम एरियाजमध्ये SRA प्लॅनिंग अथॉरिटी आहे. परंतु ओव्हरऑल प्लॅनिंग अथॉरिटी या एरियामध्ये BMC आहे. परंतु BMC हॅज टू मेक इट्स प्लॅन ॲज पर द रिजनल प्लॅन जे MMRDA बनवतात. So I think that was what he was speaking about. आणि that is a part of government policy and it's a political decision. सरकारला जर वाटलं की एक अथॉरिटी असावा then they can do one authority. त्यांना जर वाटलं वेगवेगळे अथॉरिटी असावं they can do different authorities. And I think it is something between the advantages of specialization vis-a-vis the advantages of generalization. And I think the correct answer will lie somewhere in the middle. आपण शेवटचा प्रश्न घेऊया. संकेत सातोपेने एक प्रश्न तुम्हाला विचारलाय. आपण मुंबई महापालिकाचा कारभार पाहिला, आपण सिडकोत काही वर्ष होता. मुंबई महापालिका आता MMRDAचे तुम्ही आयुक्त आहात. तुम्हाला भविष्य काळात स्वतःला इन्फ्रामॅन म्हणून घ्यायला आवडेल का? I am a public servant and I am extremely fortunate की मला गेल्या म्हणजे ऑन द 7th year ऑफ माय सर्व्हिस मला नागपूरमध्ये महाराष्ट्र एअरपोर्ट डेव्हलपमेंट कंपनीमध्ये नागपूर एअरपोर्टच्या डिझायनिंगचा मला वेळ मिळाला. नंतर मी नागपूर इम्प्रूव्हमेंट ट्रस्टचा चेअरमॅन झालो. आणि देन मुंबईमध्ये आल्यानंतर आय गॉट द ऑपॉर्च्युनिटी टू वर्क इन दीज 3 सेक्टर्स. अँड ॲज आय वर्कड इन दीज सेक्टर्स तर मला असं दिसलं की याच्यामध्ये मला फार इंटरेस्ट पण आहे. अँड आय वॉज व्हेरी फॉर्च्युनेट. आय कुड वर्क ॲज म्युनिसिपल कमिशनर, आय कुड वर्क ॲज कलेक्टर. तर मला हे ऑपॉर्च्युनिटी मिळाली. आय एम ग्रेटफुल टू दी ऑलमायटी दॅट आय हॅव गॉट दिस ऑपॉर्च्युनिटी. अँड आय थिंक आवर ड्युटी अँड सर्व्हिस इज टू द कॉन्स्टिट्यूशन. तर त्याप्रमाणे आपण ज्या हे मिळाला ते काम करायचं. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये काम करायची वेळ मिळाली, ऑपॉर्च्युनिटी मिळाला, त्याच्या वी शुड टेक दोज डिसिशन्स. धन्यवाद. काही जणांचा नामोल्लेख राहिला असेल, प्रश्न घेता आले नसतील, काही खूप वैयक्तिक स्वरूपाचे होते ते मुद्दाम टाळलेले आहेत. त्यासाठी दिलगिरी व्यक्त करते आणि पुढची सूत्र कुणालकडे सोपवते. एकदा जोरदार टाळ्या खरं तर आपल्या सगळ्यांकडून अपेक्षित आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला निवेदन करताना असं म्हटलं होतं की महानगरांचा कायापालट कसा होणार या प्रश्नांची उकल आज लोकसत्ता शहरभानमधून आपल्याला होणार आहे आणि ती बऱ्यापैकी आपल्याला झाली असेल. अधिक जी आपल्याला माहिती आहे त्याच्यासाठी लोकसत्ता आपण वाचतोच आहोत. आणि सुरुवातीला गिरीश सरांनी ओळख करून देताना म्हटलं होतं की ते उत्तम किशोरदांची गाणी वगैरे सुद्धा त्यांना अगदी म्हणजे मुखोद्गत आहेत. ते उत्तम ते गातात सुद्धा. मी त्यांना गायला नाही सांगणार आहे इथे अजिबात. पण एक किशोरदांचं प्रसिद्ध गाणं आहे की ई हे बंबई नगरिया तू देख बबुआ, सोने चांदी की डगरिया तू देख बबुआ, जादू टोने की बजरिया में, माया नगरी में, झटपट बदले मुकद्दर का खेल बबुआ, असं ते म्हणतात. हे शेवटचं जे वाक्य आहे फार महत्वाचं आहे. हे धोरणकर्त्यांच्या हातामध्ये सर्वसामान्यांचं मुकद्दर का खेल आहे. तर त्या सुखसोयी ज्या आहेत त्या आम्हाला मिळत राहतील अशी अपेक्षा करायला काही हरकत नाही. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. आणि समारोपाकडे आता वळताना मी पुन्हा एकदा माननीय संपादक गिरीश कुबेर सरांना विनंती करतो त्यांनी कृपया व्यासपीठावरती यावं. आणि गिरीश सरांच्या हस्ते आपण आधी लोकसत्ताच्या वतीने आयुक्त साहेबांचे आभार मानूया.
प्रश्न न विचारणं मला बरं वाटत नाही. म्हणजे तुम्ही आता प्राधिकरणामध्ये आहात, अनेक लोकांना हा प्रश्न मी विचारलेला आवडेल. लोकप्रतिनिधी नावाचा प्रकार तुम्हाला सहन करावा लागत नाही तर बरं वाटतं का? लोकप्रतिनिधी हा नावाचा प्रकार तुम्हाला सहन करावा लागत नाही, बीएमसी मध्ये कसा असतो किंवा ठाणेमध्ये कसा असतो वगैरे वगैरे, तर इथे सहन करावा लागत नाही तर बरं वाटतं का? प्रश्नाचं उत्तर नाही दिलं तरी चालेल. म्हणजे पुन्हा एकदा मान्यवरांचे खूप खूप आभार. अधिकृतरित्या कार्यक्रम संपलेला आहे. फक्त माझी नगरसेवक इथे माननीय प्रकाश गंगाधरे साहेब आहेत, त्यांना विनंती करतो त्यांनी कृपया व्यासपीठावरती यावं.